जे संघमालक इथे उपस्थित असतील त्यांनी कॉमेडी बॉक्समध्ये यायचं आहे. मातृछाया समीर कदम, सौमिनी स्पोर्ट सागर भावे, ऋत्वी स्पोर्ट प्रथमेश मालव, भैरी भगवते स्पोर्ट संजय लोखंडे, सुंकाई स्पोर्ट प्रवीण धुमक. कुठे संघमालक असतील त्यांनी ताबडतोब ट्रॅव्हलिंगच्या इथे यायचं आहे. सम्राट 007 संघमालक रवींद्र कांबळे, प्रशांत कांबळे. धावणे प्रीमियर लीग 2025 पर्व दुसरे. आजचा हा दुसऱ्या दिवशीचा पहिला सामना थोड्या वेळात सांगण्यात येईल. तरी कृपया सर्व संघमालकाने आपले संघ कोणत्या गटात आहे हे जाणून घ्यायचं आहे. ते लागलाय ना.
धन्यवाद सर. तर आजच्या रोजीतील पहिला सामना मातृछाया मास्टर त्यांच्या विरोधात असेल नंदिनी स्पोर्ट दोन्ही संघांच्या कर्णधार आणि संघमालक आपणास विनंती करेन आपला संपूर्ण संघ घेऊन खेळंगाच्या दिशेने या. पंचपाना थोड्याच वेळात तिथे दाखल होत आहेत. राजी तोडणकर सर असतील त्यानंतर भाऊजी तोडणकर सर हे पंचांच्या भूमिकेत आपण पाहतोय ते पंचपाडे या ठिकाणी आगमन होते. चला नंदिनी स्पोर्ट आणि मातृछाया मास्टर तर दोन्ही संघांना विनंती करेन आपला संपूर्ण संघ घेऊन खेळपट्टीवरती दाखल बा. तिसरा पुकार दोन्ही संघांसाठी असेल अन्यथा पेनल्टीला आपल्याला सामोरं जावं लागेल. नंदिनी स्पोर्ट आणि मातृछाया आपणास विनंती करेन आपण खेळपट्टीवरती दाखल बा.
तर प्रभू पावड्यांची प्रमुख मिरजोळे विभाग प्रमुख आदरणीय जी दादा लोकडे उपदाला प्रमुख दादा दादाजी गावडे सर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. सर वेलकम, सरचे स्वागत असेल या संपूर्ण स्पर्धेमध्ये. सर तुमचं त्यांचे शुभ असते. टॉसचा बॉस इथे करून ठेवणार आहे आणि टॉसचा बॉस इथे पाहायचं असेल नंदिनी स्पोर्ट टॉसचा बॉस इथे ठेवला असेल. आणि आदरणीय व्यासपीठावरती झालेल्या पाहुण्यांना विनंती करेन की आपण व्यासपीठावरती स्थान पाहून घ्या आणि आमच्या स्पर्धेची शुभ वाढवायची असेल. अतिथी मान्यवर आपण पाहतो सध्या व्यासपीठावरती उपस्थित झाले. त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनावरती ही स्पर्धा आपण पाहतो. नंतर स्पोर्ट्स संघाने टॉस जिंकलाय. सिलेक्ट टू द बॉल फर्स्ट, पहिल्यांदा गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. म्हणजेच आपल्या फलंदाजांवरती तिथे विश्वास दाखवला जातोय. आणि आजच्या योजनेमध्ये खेळणारे सर्व संघ आपणास विनंती असेल आपण जेव्हा टॉससाठी याल तेव्हाच आपलं डिसिजन घेऊन यायचं असेल याची आपण नोंद घ्या. आणि आता पेनल्टीला सामोरं जावं लागेल याची आपण नोंद घ्या. जेव्हा आपण टॉस जिंकाल डिसिजन आपला त्वरित तिथे सांगायचं असेल याची आपण नोंद घ्या. नंदिनी स्पोर्ट आणि मातृछाया मास्टर हे दोन संघांमध्ये आजच्या योजनेतील सामना क्रमांक पहिला ही लढत इथे पाहायला भेटणार आहे. घमासान युद्ध इथे जरूर पाहायला भेटेल मित्रा. ही स्पर्धा तब्बल 4 गटांमध्ये पार पडत असेल. ए, बी, सी आणि डी. ए गटामध्ये तर विचार करायला गेला तर ओ अँड डी स्पोर्ट हा संघ पहिल्या गटातून ए गटातून आला असेल तर दुसऱ्या साईडला रुद्र स्पोर्ट संघ असेल तो त्यांच्या विरोधात क्वार्टर फायनलचा सामना खेळेल. आणि बी गटातून आर्यन स्पोर्ट आणि अवनी स्पोर्ट हा संघ इथे दाखल झाला असेल तो दुसरा क्वार्टर फायनलचा सामना खेळेल. आणि आजच्या गटातून दोन संघ आपल्याला पाहायला भेटणार आहेत. सी गट आणि डी गट या दोन गटातून आजचे टोटल 4 संघ आपल्याला पाहायला भेटणार आहेत. जाऊया मैदानाच्या दिशेने. याची डोळा त्याची सोळा रगलाय पहा पिरदवणे प्रीमियर लीगचा महासोळा. पंचांचा सिग्नल येतो. आदरणीय पंच पॅनल आपण पाहतोय कुर्ली परिसराला बिलॉंग करणारे आदरणीय जी भाऊजी तोडणकर सर असतील. त्याचप्रमाणे स्कोरलेग पंचांच्या भूमिकेत राजी तोडणकर सर यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आता पार पडताना पाहायला भेटणार आहे. या स्पर्धेचे आयोजक सर्वांचे सरचे पुन्हा एकदा वेलकम बॅक सरचे स्वागत असेल संपूर्ण स्पर्धेमध्ये. मनीष स्ट्रायकिंग एंड वरती मनीष यावी दाखल झाले असेल. आणि गोलंदाजी मार्क करून नवदीत खेळाडूमध्ये त्याची ओळख राहिली आहे. असा नवदीत खेळाडू गोलंदाजीवरती दाखल झाला असेल. हर्ष पंचाचा सिग्नल येतो. लेस प्ले जाऊया सामन्याच्या दिशेने. आतुरता पाहिली गेली होती आजच्या दिवसाची आणि तो दिवस आज उगवलाय. सुरुवात केली जाते पिरदवणे प्रीमियर लीग मधला दुसऱ्या दिवसातील पहिला चेंडू अगदी हलक्यात खेळण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता. स्कोरलेग पंच राजी तोडणकर सर यांचा नो बॉलचा इशारा. अतिरिक्त चेंडूने झालेली धाबांची श्री गणेश इथे पार केला जातोय. ओपनिंग सिलिमिडी इथे केली गेली. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका खेळायचा होता. जर्देदार क्षेत्ररक्षण तिथे बनलं असेल. 1 रन मिळते इथे पुणे एकदा. वारंवार मिळणारे 1-1 2-2 धावा देखील आता खूप महत्वाच्या ठरते इथे. कारण कोणीतरी म्हटलंय की नाही थेंबे थेंबे तळे साचे तसं आता धाबांचं तळे ते साचं चाललं असेल. अकुटप्प्याचा बॉल पाहिलं होतं इरादा होता पक्का म्हणून दिला जातोय. दे धक्का चेंडू पाठवून दिला गेला. सीमा रेषा पायर पिरदवणे प्रीमियर लीग चौकार. आणि चौकार आल्यानंतर कुठेतरी आत्मविश्वास वाढला असेल.
अकुटप्प्याचा बॉल यावेळी देखील रडार मध्ये सापडलेला चेंडू होता. चांगलं क्षेत्ररक्षण तिथे बनलंय. एलिव्हेशन झालं नाही या चेंडूवरती. निर्धाव चेंडू येतोय पंचांच्या उजव्या हाताकडून. अर्थातच काय अराउंड विकेट. नेक्स्ट बॉल हलक्यात टाकलेला प्रयत्न ऑन सीटला ड्राईव्ह करायचा होता. क्षेत्ररक्षक तिथे टटरस आहे. नंदिनी स्पोर्ट्स संघ आपण पाहतोय टॉस जिंकला. सिलेक्ट होतं बॉल प्लेस. पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय. अकुटप्प्याचा बॉल मोठा फटका होता. शॉर्ट ऑफ द डे सजवायचा होता. जरूर सजत नाही. स्कोरलेट पंच यांचा नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नो बॉलचा इशारा इथे दिल्यानंतर हर्ष कुठेतरी थोडीशी आपल्या लाईन बिघडलाय. इथे बघडली दुर्दशा. खऱ्या संघाची दुर्दशा केलाय. बॉल पाठवून दिला जातोय. खटक्यावर बोट जागेवर पलटी मारत चेंडू इथे फरार असेल पीपीएल चौकारासाठी. आणि पीपीएल चौकाराच्या मदतीने धावसंख्या दुहेरी अंकांमध्ये तब्बल प्रवेश केला जातोय. धावसंख्या 12. फुलटा चेंडू. आहो बाई आहो मुझे मारोवाला चेंडू होता. पाठवून दिला गेला. पुन्हा एकदा अगदी वावराच्या बाहेर प्रेक्षक गॅलरीला हा हॅलो करणारा चौकार इथे असेल. या चौकाराच्या मदतीने धावफलक 16. पुढे एकदा जाऊया सुमधुर संगीत डीजेच्या दुनियेत. यानंतर होणारा सामना भैरी भगवती स्पोर्ट वर्सेस सुकाई स्पोर्ट. दोन्ही संघांच्या कर्णधार आपणास विनंती असेल पहिल्या इनिंगचा खेळ संपल्यानंतर आपण नाणेफेकसाठी यायचं असेल. कर्णधार विनंती असेल सुकाई स्पोर्ट आणि भैरी भगवती आपणास विनंती केली जाईल. पहिला चेंडू अगदी सहजरित्या इथे हाताळला जातोय. फलंदाजी करणारा संघ आपण पाहतोय. अतिरिक्त चेंडू इथे टाकला जातो. थोडंसं लेग स्टिक ऑफस्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू. पंचाचा बॅट बॉलचा इशारा. श्लोकजी कदम सर यांचा हा संघ आणि त्यानंतर प्रेक्षक गॅलरी मधून आलेला आवाज आहे. प्रेक्षक जाईन तिथे दहशत निर्माण करणारे प्रेक्षक आहेत. यावेळी मोठा फटका खेळायचा होता. हालांड खारपेट. इथे ताकद लावावी लागेल. तुमची नजाकत दाखवावी लागेल. नक्कद बडा न नक्कद बडा मुसीबत में जो खडा हो सबसे बडा म्हणावं लागेल. यावेळी टाकलेला चेंडू फसो होता. टिचकी रेवलाय. मॅजिक डिलिव्हरी. चेंडू पडल्यानंतर अगदी थोडासा बाहेरच्या दिशेने गेला. निर्धाव चेंडू येतोय. आता लाईन चांगली सापडले. गोलंदाज अक्षय याला यावेळी टाकलेला चेंडू खराब आहे. 1+1 टोटल 2 धाबा. बाय 1 वरती गेट 1 फ्री अशा दिल्या गेल्या. टोटल 2 धाबा या चेंडूवरती मिळतील. या दोनच्या मदतीने धावफलक पोहोचलं असेल तब्बल 19 धावसंख्येवरती. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका. कारण लोक ढासळल्या घराच्या विटा देखील सोडत नाहीये. संकटावरती असं तुटून पडा की यश तुमचा नावाचा धिंगाणा घालेल. घातला या चेंडूवरती धिंगाणा. चेंडू पाठवून दिला गेला. हवाई सुंदरी करत 4 धाबांसाठी 4 धाबा आता वसूल करायला लागला. आग ओकणारी फलंदाजी आता करावी लागेल. गोलंदाजावरती आला दबाव. तिथे पाडला जातोय. 1+1 धावेचा प्रभाव आलाय. दबाव पाडावा लागेल. इथे प्रभाव पाडेल काय येणाऱ्या चेंडूवरती. खराब गोलंदाजी आहे. एकदा लेग साईड एकदा ऑफ साईड. नो +1 टोटल 2 धाबा. आतापर्यंत या 0 चेंडूवरती 4 धाबा खर्च केले असेल. थोडंसं मागण्या ठरतोय. रोकावं लागेल आपल्या गोलंदाजीवरती. हेलिकॉप्टर उडवलंय. लँड करायचं होतं. क्षेत्ररक्षक तिथे दाखल आहे. धाव मिळणार नाहीये. षटक संपतंय. दुसऱ्या षटकाचा खेळ समाप्त. धावसंख्या 27-27. आणि स्वतः संघ मालक स्वतः कर्णधार नागेशजी ठीक सर इथे दाखल झाले असतील. पिरदवणी प्रीमियर लीग 2K25 पहिलं दुसऱ्या पर्वामध्ये मायबाप क्रीडा रसिकांचं जे युट्यूबवरती लाईव्ह प्रेक्षण पाहत आहेत ते सर्वांचं सरचे स्वागत असेल. नो लुक हुक आहे बुक आहे. चेंडू चौकारासाठी बुक आहे. अगदी सहजरित्या ताकद आहे मनगडामध्ये. नजाकत तिथे दाखवून दिली गेली. चेंडू पाठवून दिला गेला मिड विकेट बॉर्डर लाईनच्या बाहेर. अगदी 4 धाबांसाठी 4 धाबा वसूल करायला लागल्या. पुढ्यातले बॉल सोडणार नाहीये. पुढे एकदा रडार मध्ये सापडलेला चेंडू फेकून दिला जातोय. चेंडू चालला असेल. पुढे एकदा सीमा रेषा पार आला. अजून एक दणदणीत चौकार. अकुटप्प्याचा बॉल इथे शॉर्ट ऑफ द डे जरूर सजवला जातोय. सलग 3 चेंडूवरती 3 चौकार. चौथ्या चेंडूवरती आकर्षवादी पाहायला भेटेल का. चौथ्या चेंडूवर देखील भेटलाय. वाकड्या तिकड्या बाडवीचा हिरवा पाला. दूर मारे का बाई झुके गणेश साला. तसंच केलं जाते. सलगच्या 4 चेंडूवरती 4 चौकार. एकापेक्षा एक हटके आणि फटके तिथे दाखवून दिला. अगदी चेंडू प्रवास करतोय. चौकाराचा प्रवास इथे चेंडू करतोय. 5व्या चेंडूवरती या स्पर्धेतील विक्रम केला जाईल का. येस या स्पर्धेतील विक्रम. सलग 5 चेंडूवरती नागेशच्या विरोधात 5 चौकार लगावले गेले. काय फलंदाजी होती. अतिशय डोळ्याची पार न फेडणारी फलंदाजी केली गेली. धावसंख्या टीमची टोटल 47 धाबा.
सध्या स्कोरकार वरती लागले असतील. अंतिम पंच घेऊन दाखल झालाय. अंतिम पदकातील पहिलाच बॉल पाठवून दिला गेला. पुणे एकदा लॉंग बनल्याच्या बाहेर. नो चान्स एनी प्लेअर. बॉल फॉर द बिग हिट इथे होण्याची शक्यता होती. क्षेत्ररक्षक वाचला असेल. बॅकअप खूप महत्वाचं राहतं, कारण चांगला रस्त्याला स्पीड ब्रेकर आणि चांगल्या माणसाला विरोधक हे नेहमीच असतात. नंतरचा चेंडू लो फुलटाच होता, कन्वर्ट करू शकत नाहीये. शांत करावं लागेल. शांत संयम तुम्हाला दाखवणं गरजेचं असेल. विजय तर तेव्हाच होतो तुमच्या स्वप्नामध्ये जाण होतीये. पंख सूड चालत नाहीये. इरादे इथे तुम्हाला स्पष्ट करावे लागणार आहेत आणि इरादे स्पष्ट करणारी फलंदाजी आता करावी लागेल. नंतरचा चेंडू अगदी जमिनीला हर्षवत फसवत जाणार होता. लेग बाईकच्या स्वरूपामधली एक धाब इथे मिळणार आहे. एक रन मिळते. एकच्या मध्ये ते धावफलक पोहोचले असेल. 52 धावसंख्येवरती लो फुलटा चेंडू अगदी पाठवून दिला जातोय. चेंडू यावेळी चालला असेल. 4 धाब्यांसाठी चालला असेल. चौकाराचा खेळ इथे पाहायला भेटलाय. चौकाराची बोली भाषा बोलली गेली शेवटच्या चेंडूवरती. 4 धाबे इथे केली जाते. पाहायचे टचचा बस इथे खूप ठरणार आहे. सुकाई संघ इथे अडकवून जिंकला असेल. सिलेक्ट द बॉल पेस. पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा त्यांचा निर्णय इथे असेल. प्रत्येक संघ आतापर्यंत इथे टॉस जिंकतोय आणि पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतोय. म्हणजेच आपल्या फलंदाजांवरती विश्वास इथे दाखवला गेला. आजच्या दिवसातील आजच्या रजनीत जर विचार करायला गेला तर नाडिकौल जिंकली. इथे पहिल्यांदा क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. थोडंसं कुठेतरी क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय हा कामयाब ठरत नव्हता आतापर्यंत. नाबाद खेळी 56 धाबा बनवल्या गेल्या. 57 धाबांचं लक्ष इथे ठेवलं गेलंय. मातृछाया मास्टर संघाकडून सर्व मास्टर खेळाडू आहेत असं वाटतंय. सर्वांचे जर विचार करायला गेला तर एकाच लेवलचे सर्व खेळाडू या संघामध्ये निवडले गेलेत आणि त्यांच्या जोरावरती 56 झाल्या. 57 धाबा करायचे असतील विजयासाठी. हृदयाची ठोके वाढवत चाललेली ही स्पर्धा आपण पाहतोय. दम आहे नाबाद म्हणून चर्चेचं उदाहरण आहे. प्रत्येक गाभागाभात अशी मानाची आणि सन्मानाची प्रतिष्ठित ट्रॉफी म्हणून त्याच्याकडे ओळखली जाते. फिरदवणी प्रीमियर लीग 2K25. 'सचिन आणि सलूर बॅटर सध्या दाखल झाले असतील. अक्षय आणि नागेश नावाच्या गेंडूवरती आपण पाहतोय. सायकिंग इडला पहिलाच बॉल अगदी फसवा डिलिव्हरी होता. फसवला, चुकवला, बसवला बॉलला आणि त्यानंतर निर्धाव चेंडू येतोय. हलक्या पद्धतीने टाकलेला चेंडू अगदी रडार मध्ये बॉडी पास येऊ दिला गेला चेंडू. ए बन 70 आला चौकार आणि 70 चौकारानंतर कॉन्फिडन्स वाढला असेल. त्यानंतर घुटना डेक तमाशा डेक करायचा होता पण तिथे नेटवर्क चुकलं, फुटवर्क चुकलं आणि फुटवर्क चुकल्यामुळे धावा मिळत नाहीयेत. कुट्टाप्याचा बॉल पुढे एकदा पाठवून दिला जातो प्रेक्षक गॅलरीमध्ये. प्रेक्षकांना हाय हॅलो फॉलो करणारा चौकार. आलं टेन्शन, केलं चौकाराने मेन्शन. एक चेंडू तुझा तर दुसरं माझं असं समीकरण बनवलंय. कुट्टाप्याचा बॉल पुढे एकदा शॉर्ट अपडेट जरूर सजवला जातोय. चेंडू विकेट बॉलांच्या बाहेर फरार आहे. 4 धावांसाठी षटक 1 चा खेळ समाप्त. धावसंख्या 12. 12 ही धावसंख्या आतापर्यंत स्कोरकारवरती आणि या स्पर्धेमध्ये रेकॉर्ड केलाय. नागेशच्या विरोधात फलंदाजी करत असताना तब्बल 5 चेंडूवरती 5 उत्तुंग असे चौकार मनीषच्या बॅट मधून आपण बघितले होते. त्याच्या विरोधात आता कामगिरी करावी लागेल. ज्याने तुम्हाला मारले त्यालाच मारावे लागेल.
ते करू शकले, आपण का नाही करू शकत? छोट्याला विचारा प्रश्न आणि स्वतःचं उत्तर इथे द्यावं लागेल. स्वतःचं कौतुक कधीच गावाला सांगत बसायचं नाहीये. आपण काय आहोत, काय करू शकतो, हे वेळ आल्यावर ते दाखवून द्यायचं असेल. पहिल्या चेंडूवरती आली वेळ, मारला, कार्यक्रम खेळलाय थेट, आलं लेट, नाही करणार लेट, उघडला चौकाराचा गेट आणि गेट उघडल्यानंतर चेंडू 4 धावांचा प्रवास इथे करतोय. कुट्टप्याचा बॉल या चेंडूवरती, हा तोप दिली होती आणि तोफेमध्ये गोळा देखील सोडला होता. गोळा सोडल्यानंतर चेंडूवरती तब्बल 5 धावा मिळतील आणि 5 धावा मिळाल्यानंतर नागेश इज ऑन फायर. नाव संगे फ्लावर समजे काय तो मैं तो फायर है फायर आणि फायर विकेट सारखा आता बरसायला लागल्या. पुन्हा एकदा नो बॉलचा इशारा, चेंडू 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 फरार, आलाय त्या अजून एक चौकार. नागेश इथं आग ओकणारी फलंदाजी करतोय. नागेश इज ऑन फायर नाही तर फायर झालाय. चौकाराच्या मदतीने धाव फलक स्कोर करवरती 26 धावा. अजून या षटकातील महत्वाचे चेंडू असतील. हा चेंडू अगदी 5व्या चेंडूचा होता. एक डिक्लेअर मधली धाव इथे मोजली जाते. नागेश क्षमता आहे, प्रत्येकाच्या अंगात आग असते, परंतु खरा विजेता तोच होतो जो योग्य वेळी आपल्या अंगातली ठिणगी पेटवतो. इथे ठिणगी पेटवावी लागणार आहे. विजयाची ठिणगी. कुटापाचा बॉल, खेळली चूक झाली, महाचूक, गंभीर चूक. इथे विकेटचं पतन होणार आहे. हेस्टनचा पुरेपूर वाट लावून टाकले. इथे विकेटचं पतन इथे घडलंय. सार्थक सध्या दाखल असेल. या षटकातील अजूनही 2 चेंडू शिल्लक असतील. सार्थक दाखल झाला. धावसंख्या 27 वरती लागलेला हा पहिला धक्का. स्वतः कर्णधार आणि स्वतः संघमालक नागेश ठीक सध्या पबिलीच्या दिशेने अगदी तंबूचा आसरा घेतलाय. त्याची जागा घेण्यासाठी नेक्स्ट बॅटर सध्या दाखल केला जातोय. सागरवरती विश्वास इथे दाखवून दिला जातोय. सागरने पहिलाच बॉल खेळत असताना मोठा फटका, एलिव्हेशन नाही झाले, अपेक्षित उंची मिळाली, चेंडू लांबी मात्र गाठू शकला नाहीये. निर्धाव चेंडू होता. पहिले 3 चेंडू तुमचे होते, येणारे चेंडू माझे असतील. यावेळी हलक्या तरी खेळला प्रयत्न. निर्धाव चेंडू येतोय. षटक संपतोय. 2 षटकांचा खेळ संपतोय. धावसंख्या 27, एक गडी बाद 27. 10 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 30 रनची आवश्यकता असेल. धावगती आखावी लागेल. प्रति षटकामागे 15.00च्या गतीने धाबा तुम्हाला बनवणं आता गरजेचं असेल. खरं 2 षटकांचा खेळ म्हणजे 10 चेंडू आता शिल्लक राहिलेत आणि 10 चेंडूवरती धाबा खर्च करायचे असतील 30. विनीत ज्यांच्याकडे दानबा अनुभव आहे तो विनीत यावी दाखल झाले असेल. गोलंदाजी मार्कवर भन्नाट वेग आहे. पेरदवणे गावाच्या आनमान शान ज्या विनीतकडे पाहिलं जातं तो विनीत यावी दाखल झालाय. पहिला चेंडू बॉक्स आउट, सुपर डुपर ठरले हिट, बॉक्स आउटचा शिकार बनला. नेक्स्ट बॅटर सध्या विशाल यावी दाखल झाले असेल. डिक्लेअर क्षेत्र बदली 1 धाव इथे स्कोर करवरती. सामना जिंकण्यासाठी 8 चेंडू आणि 29 धावांची आवश्यकता असेल. फिंगर रोल आहे इथे, बॉक्स आउट पुन्हा एकदा होता. वाचलाय. थोडीशी नशिबाची साथ, उघडलं दार. नशिबाची साथ इथे मिळते. नशीब तुमचं खूप आता महत्वाचं इथे राहणार आहे. हा सामना तसाच बिघडेल की काय. कुटापतचा बॉल वैगदा 2 अडवण्याचा प्रयत्न केला पण चेंडू अडत नाहीये. चेंडू आपला प्रवास सार्थ करतोय. 4 धावांचा या षटकातील शेवटच्या चेंडूचा खेळ इथे शिल्लक राहिलाय. हे शेवटच्या चेंडूवरती किती धावा मोजणार. मोठा फटका हा पंचांच्या दिशेने मारलेला चेंडू होता. फलतोमध्ये क्षेत्ररक्षण तिथे घडेल. षटक संपतोय. षटक संपल्यानंतर धावसंख्या 32. 5 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी आतापर्यंत गरज असेल 25 धाब्यांची आवश्यकता असेल. 5वरती जरी 5 चौकार मारले गेले तर त्याच्या 20 धाबा होणार आहेत. एका दुसरा जर खराब चेंडू जर पडला 5 चेंडू आणि 25 रनची आवश्यकता असेल.
आणि पहिला चेंडू हा चौकारसाठी ते मोजला जातोय. गोलंदाज दबावामध्ये आहे. चेंडू टाकल्यानंतर आपल्या पायाखाली बघतोय. माहिती आहे दबाव असेल कारण संघ मालक संघ आपला आहे. ते देखील आमच्या मुख्य व्यासपीठावरती सध्या उपस्थित असतील. श्लोकजी कदम सर यांचा संघ पाहतोय. मातृशा मास्टर संघ आहे. मास्टर ब्लास्टर आहेत सगळे. या पिठाखालीला चेंडू लेग स्टिकच्या बाहेरून जाणार होता. क्रिकेट पटलावरील नियम क्रमांक मोडला गेला. टोटल 22 धावा. कुट्टापचा बॉल इथे क्षेत्ररक्षक दर्जेदार होतोय. निर्धाव चेंडू नंतरच्या चेंडूवरती नो बॉलचा इशारा दिला जाईल. त्यानंतर पुढे एकदा नो बॉलचा इशारा. वारंवार तर चुका. या नो बॉल वरती जर चौकार आले असते ना सामन्याचं रूप बदललं असतं. या विकेला फटका हलक्या तर खेळण्याचा प्रयत्न. शेवटचा चेंडू आणि मातृछाया मास्टर संघ विजय साजरा करायचा आहे. पण सतत नो बॉल आहे. नो बॉलचा इशारा. थांबा मॅच संपली नाहीये. मातृछाया मास्टर त्याला सन्मानित केले जाते. आमच्या मुख्य व्यासपीठावरती पाहतोय आपण बिरदवडी प्रीमियर लीग 2K25 मधला श्लोकजी कदम सर यांचा संघ आणि पहिल्या सामन्यामध्ये दमखम दाखवणारा विजय तरी साजरा केला गेला होता. जाऊया दुसऱ्या मॅचच्या दिशेने. हा संघ देखील दमदार आहे. मॅच शानदार होणार याच्यामध्ये काही क्षमता नाहीये. जाऊया सामन्याच्या दिशेने. टॉसचा बॉल झाल्यानंतर सिलेक्ट तर बॉल फेस पैठणचा सिग्नल येते. सामन्याला सुरुवात. मानस सध्या प्रॉपर कीज वरती खेळण्यासाठी इथे सज्ज झालाय. मानस पहिलेच बॉल या क्रीडांगणावरचा पेस करेल. हलक्यात केला फटका लाजबवता. एक्स्ट्रा क्लास मध्ये एक्स्ट्रा धमाका इथे केला जातोय. चेंडू गेला असेल सीमारेषा पार चौकारासाठी. चौकाराच्या नंतर कुठेतरी आत्मविश्वास वाढला असेल. पहिला चेंडू अगदी बॅट वरती चांगल्या पद्धतीने आला. नंतर त्या चेंडू अगदी प्रेक्षक गॅलरी मध्ये असेल. डिक्लेअर एका धावेसाठी इथे खेचला जातोय. एक एक धाव देखील आता तुमच्यासाठी खूप महत्वाची इथे ठरते आणि ती महत्वाची धाव देखील इथे मोजली जाते. पराभव तेव्हा तो तुम्ही स्वतःवर हरलेला असं मानता. शेवटपर्यंत लढा. शेवटपर्यंत झगडावं लागेल. या चेंडूवरती झगडला गेला. निर्धाव चेंडूची सांगता घेणार आहे. निर्धाव चेंडू आल्यानंतर कुठेतरी थोडासा विश्वास इथे दाखवला जातो कारण त्याला माहिती आहे प्रामाणिकपणे काम करता. यश तुमच्या बाजूने नक्कीच मिळणार आहे. या चेंडूवरती यश मिळते. हे चेंडू आदळला जाऊन सरळ रेषेवरती दांडी गुल असेल. विकेटचं पतन तिथे घडतंय. महत्वाचा मासा हुकमतचा एक्का अगदी सापडलाय जाळ्यामध्ये. पहिलं विकेटचं पतन.
नेक्स्ट बॅटर पार्थ सध्या खेळाकडच्या दिशेने इथे दाखल केला जातोय आणि पार्थचा पहिला चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे जरूर केला जातोय. षटक संपतोय आणि षटक संपल्यानंतर पहिल्या षटकाच्या सप्त्यानंतर 1 गडी बाद धावसंख्या टीमची टोटल 5 आहे. स्कोर करवरती सध्या आपण पाहतोय. तुम्ही कितीही पळापळी करा, नशिबात जे लिहिलंय ते तुम्हाला भेटणार आहे. जे पहिलेच नशीब आहे ते तुमचं इथे आजमावण्याचा प्रयत्न इथे केला जाणार आहे. कोणता संघ आपलं नशीब इथे अनुभवणार. पहिला चेंडू आम्ही पाहायचं असेल ऑफसिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता पण स्वेरी डिलिव्हरी व्हाईट बॉलचा इशारा इथे केला जातोय. काप्रमाणे आपण पुढे चालत आलोय पण आपली कोकमची परा आतापर्यंत जपून ठेवली जाते. नंतरचा चेंडू सिंगिंग डिलिव्हरी होती. चेंडू पडल्यानंतर अगदी फलंदाजापासून दूर दिला जातोय. एलिव्हेशन जमत नाहीये. बॅट आणि बॉल याच्यामध्ये अंतर खूप काही वाढत चाललं असेल. मोठा फटका अगदी चेंडू पाठवला जातोय सीमारेषा बाहेर. अनेक जणांचा जर विचार करायला गेला तर काही जण आपल्या जमिनी मोजतात, काही जण आपली घरं मोजतात, काही जण आपली गाड्या मोजतात. पण आम्ही क्रिकेट प्रेमी, आम्ही आमचे चौकार, आम्ही आमच्या विकेट आणि आम्ही आमच्या धावा मोजतो. असं क्रिकेट प्रेमी वेळ आपण पाहतोय. मैदानाच्या तिन्ही साईडला जर विचार करायला गेला तर प्रेक्षक एक प्रेक्षक या सामन्याचा आतापर्यंत आनंद घेताना पाहतोय. जाऊया मैदानाच्या दिशेने आक्रमक होत चाललाय. अकुटप्याचा बॉलर मोठा प्रयत्न केला गेला होता. चेंडू पॉइंट रिजन मध्ये चालला असेल. नो प्लस 1 टोटल 2 धाबांचा इशारा इथे दिला जातोय. अंडरम क्रिकेटचा थरार आपण इथे पाहतोय. यापुढे आपल्याला चेंडू अगदी मोठा पटका खेळायचा होता. कोणत्या प्रकारची दाब इथे येत नाहीये. शुभम आहे सध्या 2 चौकार त्याच्या बॅट मधून निघाले असतील. पहिल्या 2 चेंडूवरती शांत राहिलेला शुभम आता हा कोकणारी फलंदाजी करतोय. नंतरच्या चेंडूवरती पंचांचा सिग्नल येतोय. नो प्लस 1 टोटल 2 धाबा इथे मिळणार आहेत. हे 2-2 धाबा देखील खूप महत्वाच्या इथे शरद चालणार असतं. धावसंख्या झटपट बदलत चालली असेल. 18 या धावसंख्येसाठी 18 धावसंख्येचा जर विचार करायला गेला तर भारताची रन मशीन विराट कोहली याच्या पाठीवरती असणाऱ्या अंकांचा खेळ सध्या स्कोर करवरती लागलाय. तब्बल 18 धाबा इथे स्कोर करवरती झाले असतील. 2 षटकांचा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या 18. यानंतर होणारा सामना सम्राट 007 वर्सेस ऋत्विज स्पोर्ट. दोन्ही संघांना विनंती करेन पहिली इनिंग संपल्यानंतर नाणेफेक घेण्यासाठी आमच्या टेक्निकल टीम आमच्या समालोचन कक्षामध्ये आपण यावं याची आपणास विनंती असेल. फिरदवडे एक्सप्रेस म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं योगेश यावी दाखल झाला असेल. पहिला चेंडू क्षेत्ररक्षक तिथे चुकला. प्रॉपर वे जम्प नाही करू शकला आणि तिथे चेंडू पाठवून दिला गेला. तुमचे चांगले कर्म करा. आयुष्य संपल्यानंतर तुमचे कर्म हे नेहमीच बघितले जातात. ते तुम्हाला कर्म इथे करावे लागेल. नंतरचा चेंडू अगदी चांगल्या पद्धतीने तात्काळ जातोय. निर्धाव चेंडू येणार आहे. ह्याच्यामध्ये काही क्षमता नाहीये. नंतरच्या चेंडूवरती बॉक्स आउट. बॅटचा ब्लेज ओपन केला. हलकीशी एज घेतल्यानंतर चेंडू इथे चालला असेल. अगदी प्रेक्षक गॅलरीमध्ये जोपर्यंत आपली वेळ आहे ना तोपर्यंत संयम ठेवावा आणि त्यानंतर कार्यक्रम करावा. आता कार्यक्रम करावा लागेल कारण 2 षटकाचा खेळ सध्या समाप्त झाल्यानंतर धावसंख्या 22 वरती आहे. नेक्स्ट बॅटर सध्या दाखल झालं असेल. अष्टपैलू असं शुभम दाखल झालाय आणि शिवमसाठी राखलेला पहिला चेंडू अप्रतिम टप्पा अप्रतिम लाईन वरती विचारपूर्वक केला जातोय. सुरेख गोलंदाजी इथे केली जाते. पुढे एकदा टप्प्याचा बॉल. निर्धाव चेंडू येतोय. निर्धाव चेंडूने आपल्या गोलंदाजीला केलेली सुरुवात आणि निर्धाव चेंडूने आपलं षटक संपवलं जाते. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कारवरती 22. 3 षटकांचा खेळ संपतो. टीमची टोटल धावसंख्या 22. क्रिकेट म्हणजे प्रेम, क्रिकेट म्हणजे श्वास, क्रिकेट म्हणजे श्वास आणि क्रिकेट म्हणजे मित्रांचा सहवास असा हा चाललेला क्रिकेटचा खेळ आपण पाहतोय. हे पिरदवडे गावातील सर्व खेळाडूंना दिली जाणारी संधी. पंचक्रोशीतील एका दुसरा खेळाडू हा तालुक्यासाठी खेळावा ज्याच्यासाठी हे आखलेली स्पर्धा आपण पाहते. पहिला चेंडू अगदी लॉलीपॉप होता. पाठवून दिला जातोय. चेंडू गेला सीमारेषा बाहेर. 4 धाबांसाठी अगदी हलक्या पद्धतीचा चेंडू होता. बॅट्समन जोरात खेळणार कारण त्याला माहिती आहे अंतिम षटक म्हणजेच काय हाणामारीच आहे. तिथे हाणामारी तुटून तुम्हाला पडणं गरजेचं असेल. तुटून पडत असताना धावसंख्या 26 वरती असेल. 30 म्हणजे 30 धाबा सुद्धा मार्गस्थ स्कोर वरती असतील. 30 धाबा खेळल्यानंतर नंतरच्या चेंडूवरती चांगला चेंडू मागचे 2 चेंडू अकुट टप्प्याचे होते. तिसरा चेंडू पाहायला बॅटमॅनच्या जवळ इथे टाकला जातोय.
पण देतील आता डान्सिंग द विकेटने खेळण्याचा त्याचा प्रयत्न येत असेल. डान्सिंग द विकेटने खेळत असताना चेंडू लेग स्टिकच्या बाहेर. पंच भाऊजी तोडणकर सर यांचा बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव सध्या स्कूट वरती असेल. पुढे एकदा कुट्टप्प्याचा बॉल वन बाउन्स चेंडू फराड येते असेल. 4 धावांसाठी चौकऱ्याची बोली भाषा. बोलबाला बोल आता चौकऱ्याची बोली भाषा बोलला तुमच्या कॅमेरामॅनच्या दिशेने. चेंडू पुढे एकदा चालला असेल. 70 चौकार. धावसंख्या टीमची टोटल स्कोर वरती 39 धावा आणि 40 धावांचं लक्ष इथे ठेवलं जाते. नेक्स्ट मॅच सम्राट 007 वर्सेस ऋत्वी स्पोर्ट. दोन्ही संघांना विनंती करेन आपण टॉस घेण्यासाठी आमच्या कॉम्बॉक्स मध्ये या. ऋतिक सिंग टॉसचा बॉल चालला असेल. सिलेक्ट टू द बॅट फर्स्ट. नयन चॉकलेट बॉय म्हणजे ची ओळख राहिली तो नयन. फिरदवणे गावाची आन मान शान. फिरदवणेकरांचा सन्मान अभिमान म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं. आणि गोलंदाजी मार करून हा पहिला चेंडू होता. अप्रतिम करायचा होता. गोलंदाजी मार करून आपण गोलंदाज पाहतोय. मानसचा इरादा होता यावेळी डिसिजन असेल. पंचांचा बॅट बॉलचा सिग्नल इथे दिला जातो. अतिरिक्त चेंडू इथे नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न इथे केला जातो. प्रयत्न वारंवार त्या चर्चा केली जाते चेंडू आणि बॉलवरती. प्रत्येक बॉल जर निर्धाव आला तर सामन्याचं रूप बदलणार आहे. ह्या खेळाडूला आपण खेळलंय तर पाहायला भेटलंय. त्यानंतर टाकलेला चेंडू इथे फरार असेल. तू घे मी घे दोघांचं झालं मोहे. चेंडू इथे फरार असेल. 4 धावांसाठी या 4 धावा मिळत आहेत. मोहे झालं क्षेत्ररक्षणचं. तू अडव आणि मी अडव. दोघांना न अडवता चेंडू अगदी जाळ्याने अडवला. नंतरच्या चेंडूवरती काय फटकाय. सो ब्युटिफुल सो अलिकेट जस्ट लुकिंग लाईक अप वाव. नो बॉल आहे पंचांचा सिग्नल. प्लस 4 धावा टोटल 5 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. नंतरच्या चेंडूवरती हलक्यात खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. अजूनही क्षेत्ररक्षक प्लॉम्बल बनत आहेत. वारंवार क्षेत्ररक्षक चूक होते. मिसफिल्ड इथे घडतायत. नंतर त्या चेंडूवरती फटका लाजबाब होता. एलिव्हेशन जमलं. लांबी उंची सर्वच काही गाठलं. चेंडू उंच बाधा धोका घे 4 धावांसाठी. धावसंख्या 14. केलाय तिथे विजयाचा महासौदा. 40 धावांचा पाठलाग करायचा आहे. 14 धावा सध्या स्कोर कार्डवरती लागले असतील. उलट्या गणिताच्या खेळाला सुरुवात इथे झाली आहे. सुकाई स्पोर्ट्स संघ सागर पार्थ. पंचांचा 9 बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. 9ची फक्त एकच रन इथे मिळेल. नऊची एकच रन मिळेल. 9 संख्या 16.
नष्ट केटला फलंदाज आपण पाहतोय नयन आहे या टाकलेला चेंडू नो +4 टोटल मी 3 5 धावा पंजा ओपन केला जातोय हाताची पाची बोट एकत्र केल्या त्याची ज्याची मूठ भक्कम तयार होते ना तसं सामना देखील आता भक्कम इथे तयार केला जातोय या टाकलेला चेंडू पंच नो बॉलचं सिग्नल दिला जातोय ना मुन्ना ना ऐसी गलती दोबारा मत करना क्रिकेट वरती चुकीला माफी नाही वारंवार तर होणाऱ्या या चुका आपण पाहतोय सध्या गोलंदाजाला लेंथ आणि लाईन वरती आता विचार करावा लागेल थोडेस आला दबाव तिथे नंतर तर चेंडू मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न होता नष्ट गेटचा नयन सांगतोय की हे सांभाळून खेळ आपली विकेट आपल्या संघासाठी खूप महत्वाची असेल टीमची टोटल धावसंख्या स्कोर करण्याची 20-22 यावेळी केलेला चेंडू एक्स्ट्रा साठी दाद दिली पाहिजे मित्रांनो काय स्ट्रक्चर केलंय अप्रतिम सुरेख एक्स्ट्रक्शन यावेळी पण एक्स्ट्रक्शनच्या माध्यमातून तिथे घडले जाते त्याला माहिती आपल्या संघाला धाबा रोखायची असेल नंतर त्या चेंडू पुन्हा एकदा एक्स्ट्रक्शनची किमया मूर्ती लहान पण कीर्तिमान गोलंदाज काय करतोय नो वाईट एवढंच चाललंय आणि गोलंदाजाने आतापर्यंत जवळपास अतिरिक्त चेंडूंचा अक्षरशः पाऊस पडलाय मे महिना आहे पावसाची चाहूल लावून दिली जाते याही चेंडूवरती चेंडू चालला असेल चौकरसाठी नेक्स्ट मॅच दोन्ही संघ आपण खेळण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज राहायचा विनंती असेल नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न करायचा होता मानस्थिती असेल उंच खोड असा खेळाडू 28 धावसंख्या 28 सध्या स्कोर करपती लागले गेलेत ऑफसाईड 3 लेग साइड 2 असं चित्रक्षण त्यांच्या विरोधात खेळीला फटका चेंडू पाठवून दिला जातोय देवन चौकार धावसंख्या 32 अजूनपर्यंत कोणताही गाडी गमावला नाहीये 10 चेंडू आणि 8 रनची आवश्यकता आहे स्ट्रायकिंगला कोण आहे द स्टायलिश खेळाडू चॉकलेट बॉय नयन काय करतो पहिलाच बॉल कुटपचा पाहिलं बॅकफूट वरती आला आणि त्यानंतर खेळीला फटका अतिशय सुंदर होता सुंदर धाबा बसून केले जातात धावसंख्या टीमची टोटल स्कोर करवरती 36 4 धाब्यांची आवश्यकता असेल या चेंडूवरती पंच बॅट बॉलचा इशारा भन्नाट वेग आहे गोलंदाजीवरती टप्पा अटेन खेळावं लागेल लेफ्टनचा इरादा होता याही चेंडूवरती मोठा प्रयत्न हेलिकॉप्टर खेळण्याचा प्रयत्न होता पायातला बॉल बळून द्यायचा आहे एलिव्हेशन होत नाहीये दुरून खेळण्याचा वारंवारता प्रयत्न इथे केला जातोय नेटवर्क आणि फुटवर्क यांना दोघांना महत्व आहे या चेंडूवरती दाखवलं फुटवर्क चेंडू पाठवून दिला जातोय नयनच्या बॅट मधून निघाला विजयी चौकार 41 धावा इथे कंप्लीट केल्या गेल्या आणि या सामन्यामध्ये दमखम दाखवणारा विजय इथे साजरा केला जातोय अप्रतिम खेळ तिथे जरूर पाहायला भेटला नेक्स्ट मॅच चला सुकाई स्पोर्ट्स
तर लेट्स प्ले. पुढे एकदा जाऊया सामन्याच्या दिशेने. ही स्पर्धा आपण पाहतोय रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या आधारातून युट्यूबवर टेलिकास्ट देखील केली जाते. जे प्रेक्षक घर बसल्या आनंद घेत आहेत त्या मायबाप क्रीडा रसिकांचं या संपूर्ण स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असेल. पहिला चेंडू नो बॉल. ये इथं टेलर था पिक्चर अबे मेरे बाकी है दोस्त. पहिला चेंडू दो बॉलचा इशारा इथे दिला गेलाय. पहिला चेंडू बिग बॅट होता, अगदी भन्नाट वेग होता आणि सख्खे भाव एकमेकांच्या विरोधात खेळतोय. सखा भाव पक्का वैरी. छोटा ठरदार हवे की मोठा इथे ठरदार हवे खरी प्रॅक्टिस करतात. त्यामुळे दोघांची कमी आणि हमी एकमेकांना जरूर माहिती असेल. कमी आणि हमी जाणले या चेंडूवरती. हा भावाची कमी जाणली आहे. भावाला कुठे गोलंदाजी करायची माहिती आहे. मोठा पडतोय छोट्यावरती बाडी. डॉट बॉल येतोय. निर्धाव चेंडूने आता गोलंदाजीला सुरुवात करायची होती पण ते घडत नाहीये. हेस्टरकडून झालेली चूक धावसंख्या 2 वरती असेल. नंतर टाकलेला चेंडू पंचांचा 9+1 टोटल 2 धाबा या चेंडूवरती मिळतील. सम्राट संघाचा जर विचार करायला गेला तर 007 त्यांच्या नावाच्या समोर लागलाय आणि सम्राट संघ देखील एक तुल्यबल असा संघ म्हणून ज्याला ओळखला जातो. नंतरच्या चेंडूवरती चेंडू जाहीर आणि घोषित क्षेत्रामध्ये स्कोरले पंचांच्या दिशेने तारलेला चेंडू डिक्लेअर क्षेत्रामध्ये एक धाव इथे मिळेल. भन्नाट शांतता आहे. शांततेचं कारण भाव सख्खे एकमेकांच्या विरोधात खेळत आहेत. छोटा पडतोय आता बारीक एक आहे. मोठ्याची लेंथ कुठेतरी थोडीशी बिघडल्यासारखी वाटते. बिघडल्या यावेळी चेंडूवरती पाहायचं असेल थोडस पॉपिंग किस पासून पुढे सरकलं होता त्यामुळे नो बॉल नाही दिला जाणार आहे. पॉपिंग किस वर तिथं तो असता तो नो बॉल दिला गेला असता. क्रिकेटवरती असता जर तरला काही महत्व नसतं. नंतरचा चेंडू अगदी भन्नाट वेगने टाकला गेला होता. सरपटी चेंडू होता. तेच तरार आहे. अप्रतिम टप्पा तिथे मेंटेन केला जातोय. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका आमच्या कॅमेरामॅनच्या दिशेने. रत्नागिरी स्पोर्ट लाईव्ह याला चौकार. चौकाराच्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर करवरती तब्बल 10 म्हणजे 10. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. धावसंख्या 10. चला सम्राट 11 आपण असं विनंती असेल आपण जास्त वेळ टीम मीटिंग घेणार नाहीत अन्यथा पेनल्टी असेल याची आपण नोंद घ्या. सोमिनी स्पोर्ट वर्सेस नंदिनी स्पोर्ट दोन्ही सगळ्यांना विनंती करेन हा सामना संपल्यानंतर पहिल्या इनिंगचा खेळ संपल्यानंतर आपण टॉस घेण्यासाठी आमच्या समालोचन कक्षामध्ये या आपण असं विनंती केली जाईल. जाऊया सामन्याच्या दिशेने. फिरकीचा जादूगार दाखल झाला होता. पहिल्या चेंडूवरती दाखवली जादू. त्याला माहिती आहे वाघ जरी जखमी झाला तरी आयुष्याला कंटाळत नाहीये. तो पुन्हा उठतो आणि पुन्हा लढायला सुरुवात करतो. ती सुरुवात इथे गेली. चेंडू पाठवून दिला गेला 4 धावांसाठी. स्ट्रायकिंग एंडवरती सबीर आहे. समीरसाठी डलकेला चेंडू थोडस निर्धाव पद्धतीचा येणारा चेंडू. आता 101ची साथ कुठेतरी नक्कीच मिळाली असेल. लो फुलटा चेंडू होता. मोठा प्रयत्न केला जातोय. प्रॉपिंग किस वरून वारंवार पुढे सरकत चाललाय त्यामुळे कुठेतरी नो बॉल तुम्हाला दिला जाणार आहे. तुम्ही प्रॉपिंग किस वरती सुरक्षित राहा. जागेवरून खेळण्याचा प्रयत्न करा. नक्कीच स्कोरलेख पण तुमच्यासाठी नो बॉल देणार आहेत. विमर घोषित केला जाईल पण तुम्हाला जागेवरती राहणं गरजेचं असेल. या वेखेला फटका अगदी फसवत चालला असेल. क्षेत्ररक्षकाला बाय सी यू करे चेंडू 4 धावांसाठी. क्षेत्ररक्षक होता अलीकडे. चेंडू गेला पलीकडे. अलीकडे आणि पलीकडे आणि ह्या चेंडूवरती देखील म्हटलं जाईल याचं पॅटर्न लय हटके आहे. ट्रेंडिंगला त्याचं नाव आहे आणि ट्रेंडिंगला खेळलेला फटका 4 धावांसाठी. धावसंख्या 22 2 षटकांचा खेळ समाप्त. धावसंख्या 22. आणि राहुल याने आमच्यापर्यंत सांगितलंय की विकेट काढणार माझी. पहिल्यांदाच हार मानून मोकळा झाला. मित्र अजून खेळायचंय. तुझ्यासाठी एक्स्ट्रक्षक पण लावला नाही. हा आलाय एक्स्ट्रक्षक पण देखील येतोय. हार पहिल्यांदाच मानावी नाही मित्रांनो. शेवटपर्यंत प्रयत्न करा. पहिला चेंडूवरती दाखवून दिला गेलाय. हार मानायची नाही मित्र अशी तशी कारण वेळ प्रत्येकाची असते. पक्षी जिवंतपणे किडा मुंगांना खातो पण तोच पक्षी ज्या बी मरतो त्याच किडा मुंगे त्या पक्षाला खात असतात. म्हणजेच काय वेळ प्रत्येकाची येत असते. या बी आलेली वेळ होती. निर्धाव चेंडू
भारतामध्ये क्षेत्ररक्षण इथे केले जाते. लागूनचा क्षेत्ररक्षक अगदी गोलंदाजाला हवा तेवढा कॉन्फिडन्स दिला जातोय. नंतर त्या चेंडूवरती अपील आणि सुटलाय. पंचांकडे पाहिलं देखील नाही. खेळाडूती दाखवली बॅट्समनने. अगदी चालत सुटला. तंबूच्या असला जाऊन बसणार आहे. खेळाडूती पोटमनशिप काय असते ती इथे दाखवून दिली गेली त्याच्या माध्यमातून. आणि क्षेत्ररक्षक नंतर तो चेंडू अगदी हा काय कव्हरही होता. अप्रतिम सुरेख. प्रेक्षक देखील या कव्हरचा आनंद घेताना अतिशय सुंदर होता. नंतर त्या चेंडू बाई काय हा प्रकार. बॉक्स आउट जरूर झाला असेल आणि थांबला देखील नाही. मैदानाचं सरळ मैदान सोडत चाललं असेल. आता तो क्रीडांगणच्या बाहेर चालला असेल. धाव संख्या 27-27. तीन षटकांचा खेळ समाप्त. 3 षटकापैकी धाबा 27 आणि गोलंदाजी मार्कून डाऊट करत होते गोलंदाज. पहिला चेंडू लालूबाब जसं द्याबाना लग्नाची पत्रिका जशी दिली जाते ना तसा चेंडू दिला होता फलंदाजाला की मार. पण फलंदाज म्हणतो मला आहेर तुला द्यायचं नाहीये. निर्धाव चेंडू आला असेल. जैसे त्याचे कर्म फळ देई परमेश्वर. या चेंडूवरती फळ दिलं गेलंय. अप्रतिम क्षेत्ररक्षण घडलं होतं. चेंडू पाठवून दिला जातोय पुन्हा एकदा 4 धावांसाठी. आर्यन एक मिनिट. पस्तीस धावसंख्या टीमची टोटल स्कोर करवरती 35-35. शेवटचा बॉल. हे प्रभू हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी हे क्या हुआ. चला नेक्स्ट मॅचचा नाडेकोली इथे केले जाईल. दोन्ही संघांचे कर्णधार आमच्यापर्यंत पोहोचले असतील. नंदिनी स्पोर्ट्स संघाने नाणेफेक जिंकली आहे. सिलेक्ट टू द बॉल फर्स्ट. पहिल्यांदा गोलंदाजी घेतली नागेशजी टिक सर यांचा संघ आपण पाहतोय. जाऊया सध्या खेळांगडीच्या दिशेने. पहिल्या चेंडूवरती गोल्डन धाबा इथे बसूल केल्या गेल्या आणि गोल्डन चेंडूवरती गोल्डन धावा बसूल केल्यानंतर वैयक्तिक खातं ओपन केले गेले. या टाकलेला चेंडू टाकायचं होतं अलिबागा. चेंडू टाकला बेलबागात. वाईट +1. टोटल 2 धावा मिळतात या चेंडूवरती आणि गोलंदाज कुठेतरी थोडासा टेन्शन मध्ये दिसतोय की काय. प्रेशर मध्ये प्रेशर कुकरची देखील शिटी वाजते.
नंतरचा चेंडू अगदी हलक्या त्याने फक्त मडक्यातली ताकद त्याला माहिती आहे. चांगल्या चेंडूला सन्मान आणि खराब चेंडूवरती प्रहार वार वार करायचं होतं या चेंडूवरती आणि चेंडू सरळ पायावरती येऊन आदळला. लेफ्टनचा मारा होता. चेंडू पडल्यानंतर आतल्या दिशेने येत चाललाय. त्यामुळे धाबा रोखण्याचा प्रयत्न ते केला जाणार. टीमची टोटल धावसंख्या स्कोरवरती सध्या 6 वरती आहे. 40 धावांचा पाठलाग करायचा आहे. यावेळी केलेला चेंडू पुढे एकदा बॅट बॉलचा इशारा प्लस एक टोटल 2 धावा मिळणार आहेत. 11 वाजून बरोबर 15 मिनिटांचा कालावधी झाला असेल. प्रेक्षक गॅलरी मधून देखील आवाज आतापर्यंत चांगला प्रतिसाद या स्पर्धेला भेटलाय. नंतर त्या चेंडू वरती चेंडू पाठवून दिला जातोय. फैस्फोटाला चौकार आणि चौकार आल्यानंतर जरूर चर्चा केली जाते. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न करायचा होता. क्षेत्ररक्षक तिथे पुन्हा एकदा प्रॉम्बल बनत असेल. षटक संपतोय. पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त होईल. धावसंख्या 12. 15 चेंडू आणि 28 रनची आवश्यकता असेल. आर्यन कर्तव्य गोलंदाजीवरती आपलं तर कर्तव्य दाखवेल की काय. तळ्यात आणि मळ्यात असलेला सामना आहे. कोण जिंकणार शेवटपर्यंत सांगू शकत नाहीये. तळ्यात आणि मळ्यातली असणारी लढत ही ते पहिलाच बॉल फुलटच होता आणि यावेळी दाखवून दिला जातोय. चेंडू गेला सीमा रेषा पार. दणदणीत चौकार आणि चौकार आल्यानंतर कुठेतरी कॉन्फिडन्स जरूर वाढला असेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोरवरती तब्बल 16. विजयाचा आणायचा महागोळा आणि विजय साजरा करण्यासाठी दोन्ही संघ हे जरूर प्रयत्न इथे करणार आहेत. नंतरचा चेंडू नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. सरळ बॅटने पिकअप करण्याचा प्रयत्न होता. फर्स्ट आणि सेकंड गिअर मध्ये चालणारी फलंदाजी आता टॉप गिअर मध्ये करण्याचा इथे प्रयत्न केला जातोय. नंतरचा चेंडू वरती अगदी आमच्या कॅमेरामॅनच्या दिशेने मारलेला चेंडू होता. सरळ अंधर स्पीक आहे. चेंडूला पाठवून दिलं गेलंय. 4 धाब्यांसाठी एकापेक्षा एक. हा कुटुंबाचा बॉल याही चेंडूवरती अतिशय सुंदर खडक लाजवाब फटका. सर्व कोमान डीजे जोमात. डीजे वाले बाबू गाणं चला दे. या चेंडूवरती गाणं लाव आता डीजे. वरती 4 चौकार याही फलंदाजाने मारलेत. 5वा चौकार खेळायचा होता. बुंडातला बॉल खोदून काढण्याचा प्रयत्न केला गेला. षटक संपते. नष्टकेचा फलंदाज सांगतो तुषार ज्याने हुशार अशी कामगिरी केली होती. धावसंख्या 29. तुषार अशी हुशार अशी कामगिरी करतोय तो तुषार. 10 चेंडू आणि 11 रनची आवश्यकता असेल. तुषारला आता हुशार असा खेळ दाखवावा लागेल. नॉन खेळला ज्याने 4 चेंडूवरती 4 फटके मारले होते. तो आर्यन सध्या नॉन खेळूवरती गोलंदाजीवरती समीर दाखल झालाय. समीरचा पहिला चेंडू भंडाट वेग होता. पिढीदवडे गावाची एक्सप्रेस म्हणजे ज्या समीरकडे पाहिलं जातं ती एक्सप्रेस आपण पाहतोय. समीर सध्या गोलंदाजी ट्रॅक वरती दाखल असेल. केला फटका लाजवाब होता. प्रेक्षक गॅलरी धावसंख्या 34. कर्तव्य तुझं कर्तव्य गोलंदाजी केल्यानंतर क्षेत्ररक्षणाचं पण आहे. याच्यावरती भान ठेव मित्रा. नंतरच्या चेंडूवरती हे बघ ते बघ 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 बघ. या चेंडूवरती बघा चौकार. या षटकातील शेवटचा चेंडूचा खेळ शिल्लक राहिला असेल. 2 रनची आवश्यकता सामना जिंकण्यासाठी. डॉट बॉलचा इशारा. 5 चेंडू सामना जिंकण्यासाठी 2 रनची आवश्यकता. मॅच अजून संपली नाही आहे मित्रांनो. 5 चेंडू 2 रनची आवश्यकता आहे. नेक्स्ट मॅच क्षेत्ररक्षण करणारा संघ आपण क्षेत्ररक्षणासाठी तयार. नंदिनी स्पोर्ट आपण टॉस सांभाळत झाल्यात. पहिल्यांदा क्षेत्ररक्षण नागेजी ठीक सर आपलं संपूर्ण संघ घेऊन लगेचच आपण खेळांगणच्या दिशेने या अशी विनंती असेल. पहिला चेंडू नो आणि त्याच्यावरती कोणतीही धाव इथे मिळत नाही. विजयासाठी 1 रनची आवश्यकता असेल. 1 विनिंग रनची आवश्यकता आहे. नो बॉल आणि +4. हा सामना इथे जिंकला असेल.
संघ आपण पाहतोय पहिल्यांदा फलंदाजी करतोय सोबनीस फूट संघ आणि पहिला चेंडू वरती नागेशजी टेक्सर याने घेतली स्काय जंप आणि स्काय जंप करत असताना चेंडू अडवला देखील जातोय. निर्धाव चेंडू येतोय आणि निर्धाव चेंडूने नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका. पुन्हा एकदा तिथे क्षेत्ररक्षक नागेशला इथे बरोबर ते दुडून काढले. नो बॉल आहे पंचचा सिग्नल. अतिरिक्त रन इथनं मिळणार आहे. नो बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. नंतरचा चेंडू अगदी तो टार्गेट होता. व्हाईट लाईन यॉर्करचा प्रयत्न इथे सजवला देखील जातोय. म्हणजेच काय इथे चेंडू थोडासा दूर ठेवण्याचा आहे. बॅट आणि बॉडीपासून चेंडू थोडासा दूर ठेवण्याचा प्रयत्न इथे केला जातो. हा चेंडू बॉडीपाशी होता. क्षेत्ररक्षक तिथे चांगलं घडते जाते. घडलंय काय बिघडलंय काय तर फलंदाजाचा खेळ इथे बिघडत चालला असेल आणि नंदिनी स्पोर्ट्स संघासाठी हा सामना डिवायडेड मध्ये असेल. कर या मरच्या स्थितीमध्ये हा संघ सामना खेळतोय. इथे जो पराभूत झाला तर कुठेतरी अडचणीमध्ये येणारा नंदी स्पोर्ट्स संघ आपण पाहतोय. नंतरच्या चेंडूवरती काय फटका होता. एलिव्हेशन चेंडूवरती जरूर बनतोय. चेंडू पाठवून दिला गेला 4 धावांसाठी. पहिल्या षटकाचा खेळ संपतो. धावसंख्या 6. नागेश एक विक्रमी गोलंदाज या स्पर्धेमध्ये ज्यांच्याकडे विक्रम केला गेला होता. सलग 5 चेंडूवरती 5 चौकार मारले गेले होते. पण या भीतीने दाखवून दिले जाते गोल्डन डकचा शिकार बनला. पाऊन लाईन मारणे खाणे हो की तरी दांडी दांडी गुल हे माझं घरेलू मैदान आहे आणि घरेलू मैदानावरती मी सातत्यपूर्ण अभ्यास करत आलोय. नागेश पुढे एकदा गोलंदाजी मार करून पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच काय हरंड विकेटने गोलंदाजी करतोय आणि हरंड विकेटने गोलंदाजी करत असताना कुठेतरी त्याच्यावरती चर्चा राहिली असेल. कुटाबाचा बॉल याही चेंडूवरती गोल्डन डक बनवला गेला. स्पर्धेतील पहिली एंट्री कोणती रडली ती ते मात्र आखली जाणार होती. नशीब थोडस नशिबाचं दार इथे उघडलं गेलं. पाय होता म्हणून वाचला. होता जीवा म्हणून वाचला शिवा पण पाहिलं होतं. पाय होता म्हणून वाचला नक्कीच म्हणावं लागेल. चला 3 चेंडू हे निर्धावाले असते पण हा चेंडूवरती लेग बाईक म्हटली 1 धाव इथे मोजली जाते. इथे एक धाव देखील आता खूप तुला बोलायची इथे ठरणार आहे. नंतर तो चेंडू बॉक्स आउटचा शिकार इथे बदल होता. जरूर पडलाय कॅच आउटचा शिकार. नागेश मी वन मॅन शो होणार ओनली नागेश ह्या चेंडूवरती झालं असा. नागेशने अप्रतिम गोलंदाजी इथे केली. गटामध्ये थोडीशी फेरबदल होते की काय. नंदिनी स्पोर्ट्स संघ टीमची टोटल धावसंख्या 7. नंदिनी स्पोर्ट्स संघ अगदी करेच्या मर्या सिटीमध्ये खेळतोय. 7 धावा. पहिला चेंडू निर्धाव येतोय. नंदिनी स्पोर्ट्स संघाला माहिती आहे की हा सामना करूया मर्चेंट सिटीमध्ये खेळतोय म्हणजे मला इथे विजय मिळवावाच लागणार आहे. पंचारी नो बॉलचा सिग्नल इथे दायर केला जातोय. स्कोरलेग पंच राजी तोडणकर सर यांचा नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. धावसंख्या टीमची टोटल स्कोर खेळवरती 8. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका. 8 धावसंख्येचा जर विचार करायला गेला तर भारताचा अष्टपैलू म्हणजे ज्याच्याकडे ओळखलं जातं रवींद्र जडेजा याच्या पाठीवरती असणारा अंकांचा खेळ सध्या स्कोर खेळवरती लागलाय. मोठा फटका. चेंडू पाठवून दिला गेलाय. पुन्हा एकदा मिड विकेट बॉर्डरच्या बाहेर 4 धावांसाठी.
धावसंख्या दुहेरी अंकांमध्ये सध्या प्रवेश करते आणि दुहेरी अंकांमध्ये प्रवेश केल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या 12 वरती आहे. नंतरचा चेंडू पुढे एकदा नागेशने अडवला, नष्ट घेतला, आगाऊपणा तू केला कशाला, आणि धावता धावता तो मित्रांनो आउट झाला. चौथ्या विकेटचं पतन इथे घडलं असेल. घेण्यासाठी समोरच्या कक्षेच्या दिशेने या. शेवटच्या चेंडूवरती फक्त सिंगल इथे अर्जित केली जाणार आहे. चित्याच्या चपळाईने सिंगल दाखवली गेली आणि षटक संपल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या 13. 3 षटकांचा खेळ समाप्त. 3-13 वाजवावे लागणार आहे शेवटच्या षटकामागे. सागरचा पहिला चेंडू फक्त दिशा दिली जाते. दिशा दिलीये, प्रश्न विचारावा लागेल, त्याचं उत्तर आता द्यावं लागेल. सलामीसाठी आलाय संघमालक देखील सामना पाहत असेल. नंतर त्या चेंडू पंच 9 बॉलचा इशारा दिला जातो. +1 टोटल 2 धाबा. यष्टरक्षक तिथे प्रबल बनला चालला असेल. यष्टरक्षक वारंवारता यष्टांच्या मागे थोडीशी गडबड करताना पाहायला भेटतोय. कुठे कधी काय अडकतोय काय सांगू शकत नाहीये. नंतर त्या चेंडू अगदी लो फुल टॉस कन्वर्ट केला गेलाय, पाठवून दिला गेला सीमा बॉर्डरच्या बाहेर. खटक्यावर बोट, चेंडू जाग्यावर पलटीमध्ये गलटीमध्ये कलटी खात 4 धाब्या. नंतरचा चेंडू सेम टप्पा, सेम रिझल्ट, ऍक्शन रिप्ले. ऍक्शन रिप्ले नमुना तिथे पेश केला गेला. धाबा वसूल केला जात. शेवटच्या षटकामध्ये अक्षरशः तुटून पडला असेल. याही चेंडूवरती फॉर्टमध्ये क्षेत्ररक्षण करते. निर्धाव चेंडू येतोय. नंदिनी स्पोर्ट्स संघाने आपल्या ग्रामदेवतेला आराधना केली की हा सामना माझ्या संघाच्या बाजूने येऊ द्या. नंतर त्या चेंडूवरती चांगला फटका होता. उंची लांबी सर्वच काही गाठलं. चेंडू गेला. क्षेत्ररक्षणाला बाय बाय करत 4 धावांसाठी धावसंख्या 28 धावा बनवल्या गेलेत आणि 29 धावांचं लक्ष इथे विजयासाठी ठेवलं असेल. नागेश 20 चेंडू 29 धावांचं पाठलाग करण्यासाठी गोलंदाजी मार करून अभि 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 नाही तो कभी नाही. अभिला माहिती आहे आणि नागेश दादा एकसारखे बॅट बदलतायत. पुढच्या चेंडूवरती अजून एक बॅट बदलली जाईल का हे बी पाहायचं असेल.
यावेळी बॅट बदलली होती, मॅजिकची बॅट इथे घेतली आणि मॅजिक बॅट वरती मॅजिकचा चौकार. आस्वाद घेत चेंडू खरेदी केला आपल्या चौकारासाठी. पहिला चेंडू अगदी सन्मानपूर्वक पाहिलं खेळपट्टी कशी आहे आणि त्यानंतर आघात करायचा. आपल्याकडे चेंडू लेगस्टिकच्या बाहेरून जाणार होता, पंच स्क्वेअर बॉलचं डिसिजन इथे दिला जातोय. बॅट बॉल असेल. फुलटॉस बॉल पुढे एकदा कन्वर्ट केला जातोय 4 धावांसाठी. 9+4 टोटल 5 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. पुढे एकदा बॅट बॉलचा इशारा. धावसंख्या दुहेरी अंकांमध्ये प्रवेश करते 11. टीमची टोटल धावसंख्या स्कोर करते सध्या 11. टप्प्याचा बॉल बॅकफूट वरती येत असताना पंच केला आणि पंच केलेल्या चेंडूवरती 4 धावा इथे मिळतील. धावसंख्या 15. निम्म्याहून सफर आता पहिल्या षटकामागे पार केलं गेलंय. नंतर त्या चेंडू पुढे एकदा स्वेरी डिलिव्हरी बॅट बॉल. अलॉन द कार्पेट क्षेत्ररक्षक तिथे असेल ते ट्रस्ट राहतोय. चेंज ऑफ पेस क्रिकेटवरती जर आणि तरला तुम्हाला महत्व नाहीये. आयुष्यात तुम्ही स्वतःला सिद्ध केलात की संशय बघणाऱ्या नजरा तुमच्यासाठी आदराने झुकत जातात. तो आदर दाखवावा लागेल. या चेंडूवरती मोठा प्रयत्न करायचा होता. थोडंसं चेंडू ऑफसेटच्या दिशेने पॉईंट क्षेत्रामध्ये 1 धाव तिथे मिळेल. पॉईंट मधून मिळालेली 1 धाव. टीमची टोटल धाव संख्या स्कोर करवरती. षटक संपल्यानंतर पहिलं 18. 15 चेंडू आणि सामने जिंकण्यासाठी 11 रनची आवश्यकता. आम्हाला जे वाटलं होतं कॅल्क्युलेटर आम्ही केलं होतं त्याच्या विरोधात आता आम्हाला जावं लागतंय. नंदिनी स्पोर्ट्स संघाने संपूर्ण ग्रुप सी मध्ये हडबड आणि खळबड माजवून टाकली. नंतरचा चेंडू यावी पाहायचं असेल. रक्षक थोडस तिथे प्लॉम्बल बनला असेल. +1 टोटल 2 धावा इथे मिळतील. नंतरचा चेंडू सन्मानपूर्वक इथे खेळून काढला जातोय. तो देखील चेंडू निर्धावील. सिंगल साठी इथे खेळला जातोय. सिंगल एके सिंगलचा तरी खेळ चालला. हे सामन्याचं रूप जरूर बदलू शकेल. सिंगलचा खेळ दाखवावा लागेल आणि मैदानामध्ये थोड़ा हंसमय खेळचं वातावरण आहे. हमेशा हंसते रहिए. जिंदगी भी आपको परेशान करके थक जाएगी. नंतर त्या चेंडूवरती 4 धावांसाठी तारलेला चेंडू अगदी 4 धावांसाठी मिड विकेट बॉटलांच्या बाहेर. या षटकातील 2 चेंडूचा खेळ शिल्लक 1 चेंडूचा खेळ शिल्लक राहिला असेल. स्वीट डिलिव्हरी व्हाईट बॉलचा इशारा. 1 चेंडू आतापर्यंत या षटकातील शिल्लक असेल याची आपण नोंद घ्या. हलक्यातून खेळण्याचा प्रयत्न. षटक संपते. निर्णायक 2 षटकांचा खेळ समाप्त आणि 2 षटक संपल्यानंतर धावसंख्या 26-26. 10 चेंडू आणि 3 रनची आवश्यकता आहे. दहा चेंडू आणि 3 रन सामना जिंकण्यासाठी. संजय आणि चेंडू 4 धावांसाठी आणि आताचा मॅचचा मॅन ऑफ द मॅच नागसिक.
गोलंदाजी करत असताना अप्रतिम खेळी केली, त्यामुळे मॅन ऑफ द मॅच प्रभात दावेदार खेळताना आपण पाहतो भेटला आणि भाऊजी तोडणकर सर यांच्या हातून या खेळाडूचा गौरव इथे केला जातोय. अप्रतिम खेळ, गोलंदाजी असेल, क्षेत्ररक्षण देखील असेल आणि फलंदाजी या तिन्ही क्षेत्रांमध्ये चांगली कामगिरी केली, त्यामुळे या सामन्याचा सामनावीरचा किताब जिंकला असेल. नयन द चॉकलेट बॉयज नयन गोलंदाजी सॅक करून दाखल झाले असेल. पिरदवणे गावाची एक्सप्रेस नयन दाखल केला जातोय. पहिला चेंडू अगदी हलक्या त्याने ड्राईव्ह केला जातोय. एक धाव धाबांचा श्री गणेश इथे केला जातो. प्रॉपिंग केसवरून तुषार आहे, ज्याला हुशार असा खेळ करावा लागेल तो तुषार सध्या प्रॉपिंग केसवरून खेळण्यासाठी सज्ज असेल. नंतर त्या चेंडूवर ते अगदी चेंडू डबल बॅटेड आला, चौकार. डबल बॅटेड चौकार आल्यानंतर कुठेतरी पुन्हा एकदा कॉन्फिडन्स वाढला असेल. बॅट ठोकून आपण केलं जाते. नयनच्या गोलंदाजीला हलक्या पद्धतीचा चेंडू होता, गतीमध्ये मिश्रण केलं गेलं. लेग बॅकच्या स्वरूपामधली एक धाव इथे मोजली जाते. आपण पंचांच्या भूमिकेत पाहतो, मेन पंचांच्या भूमिकेत भाऊजी तोडणकर सर, स्कोरलेग पंचांच्या भूमिकेत राजे तोडणकर सर यांना पाहतोय. नंतरचा चेंडू निर्धाव चेंडू येतोय. निर्धाव चेंडू आलाय. नंतरच्या चेंडूवरती सिंगल इथे आयोजित केली जाते. ही स्पर्धा रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या मदतीने युट्यूबवर टेलिकास्ट देखील केली जाते, म्हणजेच घर बसल्या आनंद देखील घेऊ शकता. तुमची टोटल धाव संख्या 6. तुषारने आतापर्यंत तब्बल वैयक्तिक 5 सभा खर्च केले असतील. तुमची टोटल धाव संख्या स्कोर करपती सध्या आपण पाहतोय 6. पहिला चेंडू क्षेत्ररक्षक तिथे चांगलं असणार आहे. चांगल्या क्षेत्ररक्षणात दात नेहमीच मिळत असते, कौतुकाची थाप पाठीवरती मिळते. नंतर त्या चेंडू पुढ्यातला होता, परफेक्ट ब्लॉकलचा चेंडू होता, खोडून काढण्याचा प्रयत्न केला जातोय पण तिथे टायमिंग जुळत नसेल. नंतर त्या चेंडूवरती देखील अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातोय. अनेक वर्षांचा दांडगा अनुभव ज्या वाघाकडे आहे तोच वाघ सध्या गोलंदाजी मार्कवरती गोलंदाजी करतोय. यापैकी थोडासा लेगस्ट्रिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता. पंच यावेळी दंडित करतील. क्रिकेट पटलावर नियम क्रमांक मोडला गेला इथे टोटल 22. नंतर त्या चेंडूवरती जरूर उंचीचा फायदा घेतला गेला. इथे चेंडू सेव्ह केला जातोय मैदानामध्ये. सेव्ह करणं तुम्हाला गरजेचं आहे आणि सेव्ह केला हा चेंडू. अकुट टप्प्याचा बॉल शॉर्ट ऑफ द डे जरूर सजवला जातोय. चेंडू गेला असेल सीमा रेषा पार. पीपीएलचा चौकार. 2 षटकांचा केस अप. धाव संख्या 11 फॉर द 11. श्रेयस पहिलाच बॉल उलट्या सुलट्या त्याने केली होती. गोलंदाजीच्या ऍक्शन वरती थोडासा फसला असं म्हणावं लागेल. सम्राट 007 हा संघ थोडासा अडचणीत आलाय. प्रचंडता कांबळे सर यांचा हा संघ यावी पाहतोय. नंतर त्या चेंडूवर ते अगदी मोठा फटका अगदी वावराच्या बाहेर फेकून दिला चेंडू 4 धाबांसाठी. नंतरच्या चेंडूवरती सेम टप्पा सेम रिझल्ट. हाही चेंडू चालला असेल. फिरदवणे प्रीमियर लीग चौकार. 8 चौकार आलेत
अनेक चौकऱ्यांची आतिषबाजी इथे केली जाते. चमचमदारी ट्रॉफी आपण मुख्य व्यासपीठावरती पाहू शकतो. याच्यावरती प्रत्येक संघाचा प्रयत्न असणारा बाईट प्लस 1 टोटल 2 दाबा याही चेंडूवरती मिळणार असतील. समर्थकांमध्ये चर्चा असेल, खास करून लक्ष लागून राहील ते म्हणजेच मालिकाबीरची सायकल कोण जिंकणार या बक्षिसावरती खास करून नजर राहणार असणार आहे. जी आकर्षक सायकल आपण पाहतो आमच्या मुख्य व्यासपीठावरती आहे. याही चेंडूवरती अगदी आग उघडणारी फलंदाजी आहे. याचा पॅटर्न हटके आहे. ट्रेंडिंगला त्याचं नाव आहे तो तुषार करतो अशी हुशाराची कामगिरी. सलगच्या मागच्या 3 चेंडूवरती 3 चौकार. धावफलक अगदी झटपट पटपट बदलत नेलं. 26 धावा. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न केला गेला. चेंडू हाय देखील चालला असेल. सीमा रेषा पार. चौकार. धावसंख्या 30. ऋत्वी स्फोट वर्सेस भैरी भगवती स्फोट दोन्ही संघांना विनंती असतील. हे षटक संपल्यानंतर आपण टॉस घेण्यासाठी आमच्या समालोचक कक्षामध्ये या. आणि शेवटचं षटक शेवटचं पंच घेऊन गोलंदाजी मार्कवरून आणि हा चेंडू सुरेख होता. अतिशय शब्द कमी पडणार आहेत. तसेच गोलंदाजी इथे केली जाते. हलकासा चेंडूवरती बळण दिलं गेलं आणि त्यानंतर सुखई स्पोर्ट्स संघाला मिळालेला काही क्षणांचा आनंद हा खूप होता. आनंद आता पोटात मावेना. सूरज आणि सूरज मिळाला होता. एक रन लेग बॅकच्या स्वरूपामध्ये इथे मोजली जाते. एक थोडंसं तिथे प्रॉम्बल बनलं असेल. प्रीमियर लीग आपण पाहतोय. सुकाई स्पोर्ट्स संघ प्रवीणजी तुमकसर यांचा संघ यावेळी आपण पाहतोय. यानंतर काय घडलं असेल. स्ट्राईक रोटेट केली जाते. एक रन इथे चिताच्या चपळाईने कंप्लीट केली गेली. क्रिकेटवरती तुम्हाला धाबांची चोरी करणं गरजेचं असतं. ती चोरी ते केली गेली. अगदी एक धाव घेण्यासाठी 9 सेकंडचा फलंदाज अगदी वेगवान पद्धतीने धावत आला आणि तिथे एक धाव कंप्लीट केली असेल. धावसंख्या टीमची टोटल 32 होती आणि त्यामध्ये अजून 4 धावा ऍड केल्या. त्यांना धावसंख्या 36. डिपेंडेंट टोटलकडे वाटचाल केली जाते आणि डिपेंडेंट टोटलकडे वाटचाल करत असताना तुषाराने केली हुशार अशी कामगिरी. शेवटच्या चेंडूवरती देखील सिंगल इथे अर्जित केली जाणार आहे. सिंगल अर्जित केल्यानंतर धावसंख्या टीमची टोटल 38 धावा म्हणजेच काय 38 धावा. करत असताना आजच्या दिवसामध्ये व्ह्यूअरशिपची संख्या जवळपास 1000चा टप्पा पार केला गेलाय. आनंदाची बाब असेल. म्हणजेच काही स्पर्धा जवळपास 1000 लोकांनी पाहिली आहे. डोळ्याखालून गेलेली स्पर्धा 1000 लोकांच्या. नंतरचा चेंडू 9+1 टोटल 2 धावांसाठी नयन एक आत्मविश्वासी फलंदाज आहे. जिथपर्यंत नयन क्रीडांगणामध्ये राहणार आहे ना तिथपर्यंत कुठेतरी सम्राट 11 संघाला धोका असेल आणि सम्राट 11 संघाचा हा हुकमाचा एक गोलंदाजी करत असताना या चेंडूवरती सुरेख होता. नेटवर्क फुटवर्क दोन्ही जुळलं. चेंडूला जुळवला 4 धावांसाठी. आला नयनच्या बॅटमधून नयनदीप करणारा चौकार आणि चौकाराच्या मदतीने जरूर कॉन्फिडन्स नयनचा कुठेतरी वाढला असेल. धावसंख्या 6.
वारंवार क्षेत्ररक्षण बदललं जातं. ऑफ साईड 3, लेग साईड 2 हे क्षेत्ररक्षण इथे सजवलं. त्यांच्या दोघांच्या विरोधात करावी लागली इथे फलंदाजी. नंतरचा चेंडू आला कारपेट जमलं लागला व चेंडू गेला. इथे पळणार असेल 4 धावांसाठी. नयनकडे ही क्षमता राहिली असेल. मी पहिल्यांदाच बोललो होतो या पंचगोष्टीमधला चॉकलेट बॉय म्हणून ज्याच्याकडे पाहायला जात होतं. नयन सध्या आपण ड्रॉपिंग चीज वरती पाहतोय. दमदार शानदार खेळ करतोय. प्रेशर आलंय. टप्प्याचा बॉल पुढे एकदा क्षेत्ररक्षक तिथे प्लंबल बनतोय. चांगले क्षेत्ररक्षण तिथे घेतलं गेलं. त्याच्या माध्यमातून केलेली जम्प सेव्ह केला जातो चेंडू. डेव्हिड अंकांमध्ये सध्या प्रवेश असेल. धावसंख्या 10. हा चेंडू वरती 9 बॉल प्लस 4 टोटल 5 धावा मिळणार आहेत. धावसंख्या 15. गोलंदाजी मार करून गोलंदाज आपण पाहतोय तो सूरज. सम्राट इलवा संघाचा सूरज आणि सूरज वरती चढवण्यात जाणाऱ्या आक्रमण चेंडू पुन्हा एकदा 4 धावांसाठी सूरज उगवलाय. एकदा जिंकल्याने कोणी सिकंदर होत नाहीये. एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाहीये. सूर्य सूर्याच्या जागेवरती असतो. चंद्र चंद्राच्या जागेवरती असतो. वेळ मात्र प्रत्येकाची यावी लागते. आता वेळ आणून दाखवावी लागेल कोणत्या संघाची आली ते महत्वाची वेळ. पहिल्या षटकाचा खेळ संपतो. धावसंख्या 19. 15 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 19 रनची आवश्यकता आहे. गौरव गोलंदाजी वरती दाखल होणारा गौरव खरेल का आपल्या संघाचा पहिला चेंडू वरती गौरवने गौरव केला होता. निर्धाव चेंडू येतोय. नंतरचा चेंडू पंचांचा स्वेर डिलिव्हरी बॅट बॉलचा इशारा दिला जातोय. 14 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 18 रनची आवश्यकता असेल. हलक्यातून खेळण्याचा प्रयत्न. चेंडू पुढे एकदा सेफ होतोय. निर्धाव चेंडू येईल. ज्या प्रकारचा निर्धाव चेंडू येणार सामन्यामध्ये रोमांच जरूर हा येत असणार आहे. रोमांच येणार. निर्धाव चेंडू आला. रोमांच जरूर वाढत जाणार आहे. काय गोलंदाजी इथे केली जाते. ऑफ साइड 3, लेग साइड 2 हे क्षेत्ररक्षक त्याच्या विरोधात आता फलंदाजी करावी लागेल. डान्सिंग द विकेट खेळत असताना क्षेत्ररक्षक यही तो कमाल है, यही तो मेरी धमाल है. कर जाएगा कमाल धमाल बेमिसाल. आवाज घुमणार. मैदान फुलणार. पुढे एकदा तोच क्रिकेटचा थरार या क्रीडांगणावरती जरूर पाहायला भेटणार आहे. स्वेर डिलिव्हरी पुढे एकदा पंचांचा सिग्नल आला. बॅट बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. संख्या 21. नंतरचा चेंडू 4 धावांसाठी आणि 4च्या मध्ये धावसंख्या 25. 2 षटकांचा खेळ समाप्त. 10 चेंडू आणि 13 रनची आवश्यकता. आर्यन गोलंदाजीवरती दाखल झालेला गोलंदाज आर्यन. पहिला चेंडू डिक्लेअर क्षेत्राला अगदी हा हॅलो करणार आहोत. 1 रन तिथे मिळेल. 1 धावेवरती देखील तुम्हाला विश्वास मानावा लागेल. नंतरचा चेंडू काय फटकाय. अप्रतिम सुरेख लाजवाब कडक धडक बेमिसाल. नयनकडे ही क्षमता राहिली असेल. या टाकलेला चेंडू अगदी पाहिलं होतं. लेगटिकच्या बाहेर व्हाईट बॉलचं सिग्नल इथे दिला जातोय. नयन पुन्हा एकदा बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. स्वेर डिलिव्हरी ऍक्शन रिप्ले युट्यूबवरती दाखवल्यानंतर पुन्हा एकदा जो कोणी पाहिला नसेल म्हणून पुढे एकदा इथे दाखवला जातोय. या चेंडूवरती लो फुल टॉस नाहीये. तिथे नाराज असेल फलंदाज. नाराजी व्यक्त करावी लागेल. ज्यांनी याच्या खेळाला प्रश्न विचारला त्यांना सडीतर उत्तर देणारा नयनचा दांडी गोल. विकेटचं पतन. मॅच इज ऑन. गेम स्टार्ट. आणि 6 रनच्या आवश्यकता असेल. गेम स्टार्ट. गेम इज ऑन.
जरूर चला गेम ऑन गेम ऑन गेम ऑन. 5 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 6 रनची आवश्यकता आहे. व्हॉट अ मॅच, व्हॉट अ मॅच. पैसा वसूल सामना होणार याच्यामध्ये शंका नाहीये. दोन्ही संघांना देऊया शुभेच्छा. कोण हरणार कोण जिंकणार. एकदा जिंकण्याने कोणी सिकंदर होत नाहीये, एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाहीये. आता दोघांना देखील दाबे लागेल गोलंदाजी मार करून. तुषार जो करणार गोलंदाजी का हुशार. पहिला चेंडू डॉट बॉल. 4 चेंडू डॉट बॉल डॉट बॉल डॉट बॉल. तिकडे लोच आता लोचा झालाय सामन्यामध्ये आणि लोचात चाललाय आता. 2 चेंडू पहिले डॉट आले. त्या चेंडूवरती पाहायचं असेल कोणती रणनीती इथे मात्र आखली जाणार आहे. कोणता फटका तुषारच्या बरोबर इथे सदवला जाणार. अकुटप्प्याचा बॉल क्षेत्ररक्षण वन बट मध्ये झाली इथे गडबड. बोल्ड आउट. चेंडू 6 रनची आवश्यकता. नयनची विकेट गेल्यानंतर बाई काय हा प्रकार. पागल झालाय का. सामना पागल करणार आहे. हृदयाचे ठोके वाढलेत. जे बसले होते ते उभे राहिलेत. या चेंडूवरती ओ माय गॉड. हा शिवशोध असतील. स्मॅश ज्या प्रकारे मारावा तसाच मारला. सामना टाय झाला तर काय याचं उत्तर आहे. सगळेजण माझ्याकडे बघतायत. त्यांना माहिती आहे माझा डिसिजन आहे. सामना टाय झाला तर सुपर ओव्हर नाही. कंपल्सरी चेस हाय म्हणजेच काय 2 धावा या कंपल्सरी बनवायला लागणार आहे. 1 चेंडू 2 रनची आवश्यकता इथे सज्ज झालेत. जे प्रेक्षक बसले होते ते उभे राहिले असतील. 2 धावांची आवश्यकता. सरळ डॉट. तुषार खेळले हुशार गोलंदाजी. हो प्रतिप खेळ इथे दाखवला.
तर जाऊया समोरच्या दिशेने. मानस दाखल झालं असेल. पहिला चेंडू डिफेन्स, पुढचा पाय जर विचार करायला गेला तर जवळपास 2 फूट लांब टाकला गेला होता. पुन्हा एकदा मानस याबी खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. याबी ठेल होता, भन्नाट टन होता. चेंडू चालला असेल डिक्लर क्षेत्रामध्ये मिळणारे एक धाव इथे मिळते. एक शिक्षक देखील इथे फंबल बनला, कारण जो फलंदाज चुकला, एक शिक्षक मुकला, एका धावेसाठी हुकला असेल, जरूर एक धाव इथे मिळणारच कोटकरवरती. नंतर त्या चेंडूवरती सन्मानपूर्वक डिफेन्स बचाव, म्हणजेच का तुम्हाला डिफेन्स देखील करणं महत्वाचं असतो. तो डिफेन्स खेळ इथे दाखवून दिला गेला. डिफेन्स महत्वाचा आहे. नंतर त्या चेंडूवरती तिथे क्षेत्ररक्षक गचार क्षेत्ररक्षण, तेलही गेलं तूपही गेलं. हाती काय आलं तर 4 धाब्यांचं दुपाटणं, तसंच म्हणावं लागेल. 4 धाबा इथे बसून केले जात आहे. चौकाराचा खेळ आता इथे ओपन केला असेल. यावेळी टाकलेला चेंडू नो बॉलचा सिग्नल दिला जाणार आहे. एक शिक्षकाला दाद देणं गरजेचं असेल. अगदी जवळपास इष्टांच्या खूप बाहेर टाकलेला चेंडू, एक शिक्षक चांगला तिथे एक शिक्षक करताना पाहायला भेटला. यामुळे थोडंसं गचाळ क्षेत्ररक्षण एक शिक्षकाच्या मध्यवर्ती इथे झालं असेल. नंतर त्या चेंडूवरती अगदी चेंडू ऑनराईज केलेला हा फटका, एक रन मिळेल. षटक संपते. षटक संपल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या 9. समीर मानी, समीर याच्या पहिल्या चेंडूवरती वेलकम मित्रा, शेअरचे स्वागत आहे तुझ्या गोलंदाजीवरती. म्हणणारा हा पहिला चौकार तुझ्या बॅटमधून निघाला होता त्याच्या विरोधातला. दुसऱ्या चेंडूवरती तिथे सेव्ह केला जातोय. क्षेत्ररक्षणाने प्रॉपर टायमिंग मध्ये जम्प घेतली आणि चेंडूला सेव्ह केले जाते. नंतर त्या चेंडूवरती बॉक्स आउट. पुढे एकदा बॅट बॉलचा इशारा. अतिरिक्त चेंडू इथे टाकले जात आहेत आणि कॅल्क्युलेटन शुभम सोनार वारंवार इथे करताना पाहायला भेटणार आहे. नंतरच्या चेंडूवरती कॅल्क्युलेटनचा गेम इथे केला गेला. चेंडूला कॅलेट केलं, गॅरेट केलं आणि गारत केला चेंडू 4 धाबांसाठी. नंतर त्या चेंडू पुढे एकदा लेगच्या बाहेर लेक्टर करण्याचा वारंवार केला जाणारा प्रयत्न. इन स्विंग आउट स्विंग ही गोलंदाजीची राहिलेली अनेक वर्ष खासियत. नंतर त्या चेंडूवरती अतिशय सेव्ह केला जातो ना चेंडू, चौकाराची गेली भाषा. प्रवास केला चेंडू खरेदी केला 4 धाबांसाठी. धावसंख्या 24. 2 षटकांचा खेळ समाप्त. 12च्या गतीने धाबा बनवल्या गेल्या 24. साहिल, छोटा बॅकहेट बडा धमाका, छोटा तीर वार खेळेल पहिल्या चेंडूवरती. गंभीर फलंदाज झाला तिथे, गंभीर गोलंदाज आहे खंबीर आणि गोलंदाज अजूनपर्यंत खंबीर राहणार आहे. गंभीर चेहरा इथे झाला ऐकण्याचा फलंदाजी करणाऱ्या मानसचा आणि मानससाठी टाकलेला चेंडू. मानस अगदी सहजरित्या सिंगल हॅटेड सिंगल बॅटेड खेळला फटका 4 धाबांसाठी. नंतर त्या चेंडू पुढे एकदा सरळ बॅटने खेळण्याचा प्रयत्न आहे. छोटा तीर वार करणार गंभीर, मूर्ती लहान कीर्ती महान, उद्याचं भविष्य म्हणून ज्या खेळाडूकडे पाहायला जातो तोच खेळाडू सध्या गोलंदाजीवरती आहे. नंतर त्या चेंडू अप्रतिम इथे आहे. माणसला आतापर्यंत चांगलं जखडून ठेवलं आपल्या गोलंदाजीवरती, हात खोलायला दिले नाहीयेत माणसला अजूनपर्यंत. माणसच्या बॅटमधून फक्त एक चौकार निघाला या षटकामागे. नंतर त्या चेंडूवरती पुढे एकदा सेव्ह केला होता चेंडू, बॅगला खेचत असताना हात चेंडू पुढे एकदा पायावरती आदळला आणि त्यानंतर 4 धाबांसाठी गेला असेल. तिथे धाबा मिळत आहेत. प्रत्येक चेंडूवरती धाबा मिळायला गरज लागते. गरज या चेंडूवरती एका धाब्याची गरज होती ती पूर्ण केली जाते. 1 रन मिळेल इथे.
9 34 34. आणि स्ट्राईक स्वतःकडे मी का घेतली आहे? कर्तव्याला गोलंदाजीवरती कर्तव्य आता बजावावे लागेल. पहिल्या चेंडूवरती चौकाराचं कर्तव्य मानसने बजावलंय. दुसऱ्याही चेंडूवरती चौकार चौकार एक चौकार. सलग 2 चेंडूवरती 2 चौकार. आता क्षेत्ररक्षण बदला मित्रांनो. फलंदाज ऑफसाईड दिशेने चांगला खेळतो म्हणजे तुम्हाला ऑफसाईडला 3 लावावे लागतील. यावेळी टाकलेला चेंडू बसवलाय. वाईट प्लस 1. पुढे एकदा यावेळी खेळीला फटका. थोडासा चेंडू अलाउंड कार्पेट अपेक्षित उंचीप्रमाणे थोडासा चेंडू लो राहिला. त्याच्यामध्ये फलंदाज मानस वारंवार इथे चुकताना पण पाहिलाय. नंतर त्या चेंडू पुढे एकदा चौकार चौकार एक चौकार. सलग 3 चेंडूवरती 3 चौकार. कर्तव्यावरती कर्तव्य बजावतोय मानस. याही चेंडूवरती स्क्वेअर प्लस 1 टोटल 2 धाबा. धावफलक 50. चौकार. सतरा चेंडूवरती 31 धाबांची खेळी ज्यावेळी केली असेल दमदार खेळी. 55 धाबा इथे विजयासाठी तुम्हाला बनवाव्या लागतील. 54 धाबा झाले असतील. 55 धाबांचं लक्ष. मातृछाया मास्टर वर्सेस सोमिनी स्पोर्ट दोन्ही संघांचे कर्णधार विनंती असेल टॉस वर्क खेळण्यासाठी आमच्या टेक्निकल टीम म्हणजेच की आमच्या समालोचन कक्षामध्ये या. मातृछाया मास्टर वर्सेस सोमिनी स्पोर्ट. सोमिनी स्पोर्ट चला. या गटामध्ये थोडीशी गडबड असेल. जर का म्हणतोय मातृ मास्टर हा संघ जर जिंकला तर डायरेक्ट क्वालिफाय होईल. ह्याच्यामध्ये काही क्षमता नसेल. आणि जर पुन्हा एकदा का म्हणतोय मातृ मास्टर संघ जर हरला तर त्या गटामध्ये गडबड होणार आहे. तिन्ही संघ आपला पहिला सामना 1-1 ची बराबरी होणार आहे. या सामन्यांमध्ये गडबड होणार आहे. जो नेक्स्ट सामना असलेला मातृछाया मास्टर वर्सेस सोमिनी स्पोर्ट दोन्ही संघांचे कर्णधार टॉस घेण्यासाठी धावसंख्या 5.
टीमची टोटल धाव संख्या 2 षटक संपल्यानंतर 16. 10 चेंडू आणि 39 रनची आवश्यकता असेल. 10 चेंडू 39 रन. वेदचा पहिला चेंडू सुरेख आहे. वेदचा जर विचार करायला गेला तर जवळपास वय वर्ष जर विचार करायला गेला तर 14 ते 15 वर्षाचा हा वेद आपण गोलंदाजीवरती पाहतोय. सुंदर गोलंदाजी आहे जी भल्या भल्याला नाही जमलं तर वेद इथे करून दाखवतोय. आतापर्यंत अतिरिक्त चेंडू आतापर्यंत फेकला नाहीये. सुरेख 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 आहे. तर काय गोलंदाजाने चांगली गोलंदाजी केली होती. क्षेत्ररक्षक साथ नाही मिळाली. मातृच्या मास्टर संघाने नाणेफेक जिंकली. सिलेक्ट टू द बॉल फर्स्ट. आणि या चेंडूवरती यू मिस हा हिट म्हणजे मी हिट करणार चेंडूला आणि हिट केला गेलेला हा चेंडू तसं एस्टनवरती जाऊन आदळला. नेक्स्ट बॅटर साहिल. मास्टर ब्लास्टर मातृच्या मास्टर संघ तो आहे ब्लास्टर. तिने घेतलाय टॉसचा बॉल दिला. सिलेक्ट टू द बॉल फर्स्ट. यावेळी स्विंगिंग डिलिव्हरी लेफ्टन करण्याचा प्रयत्न थोडंसं काहीतरी विचित्र करूया. गतीमध्ये परिवर्तन चेंज अप स्थिती केली. टर्न होत नाही. अपेक्षित टर्न थोडंसं कमी राहिला. नंतरचा चेंडू ऑफ टर्न करण्याचा प्रयत्न होता. पुढे एकदा यावेळी टाकलेला चेंडू अगदी पुढ्यातला बॉल. नो बॉलचा इशारा पंच राजे तोडणकर सर यांचा आपण पाहतोय सध्या. 23-23. नंतरचा चेंडू लेफ्टन होता. पडल्यानंतर दूर दिला. षटक संपते. धावसंख्या 23-23. गोलंदाजीवरती दाखल झाल्यानंतर पहिल्या चेंडूवरती चुकीचं क्षेत्ररक्षण. गोलंदाजाला 7 ही अपेक्षित क्षेत्ररक्षणाची असते पण क्षेत्ररक्षक 7 काही ते मिळत नसेल. क्षेत्ररक्षकाला जर 7 मिळाली गोलंदाज नक्कीच यावेळी ठरणार आहे. एक धाव इथे जरूर वाचवली जाणार आहे. सेफ झोन मध्ये चेंडू सेफ केला जातोय. बरोबर ती 12:11 झाली आहेत. पार्थ सध्या गोलंदाजीवरती असेल. 9+1 टोटल 2 धाबा या चेंडूवरती मिळत आहेत. नंतर चेंडू बॉक्स आउट. षटकार नाही हा तिरस्कार होता. मस्तपैकी आता डगआउटला जाणार आहे. आराम घेणार डगआउटला जाऊन. आणि नेक्स्ट बॅटर प्रथमेश सध्या दाखल होत आहे. स्वतः मालक प्रथमेश दादा यांची वाटचाल झाली असेल. प्रथमेशजी मालक सर आणि ते देखील गोल्डन डक बनले असते. जेल रिस्ट्रिक्शन पकडलं नाहीये. माहिती आहे की पुढच्या वर्षी मला यांच्या संघामध्ये जर खेळायचं असेल तर मला आता जेल सोडावं लागेल. हा तुला पण नक्की घेणार. तुला संघामध्ये घेतल्याशिवाय काही होणार नाहीये. आणि आता त्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच मानस.
तर तुमच्या ग्रुप सी मध्ये खूप काही गडबड होणार आहे. मातृछाया संघ देखील एक सामना जिंकेल, नंदिनी स्पोर्ट्स संघ देखील एक सामना जिंकेल आणि स्वामिनी स्पोर्ट देखील एक सामना जिंकेल. ह्याच्यामध्ये गडबड खूप काही होणार आहे. जर का मातृछाया मास्टर संघ जर हा सामना जिंकला तर नक्कीच दोन संघांमध्ये लढत राहणार आहे. म्हणजेच काय, मातृछायासाठी हा संघ आणि हा सामना हा खूप महत्त्वाचा असेल. संघबांधणी देखील आपल्या संघमालकाने चांगली केली गेली. चांगलं आयोजन, चांगलं नियोजन, एकमेकांमध्ये कॉम्बिनेशन, ताळमेळ हा खूप महत्त्वाचा राहतो क्रिकेटमध्ये खेळत असताना. कारण क्रिकेट हा खेळ सांघिक खेळ म्हणून ज्याला ओळखला जातो, तो सांघिक खेळ आपण सध्या हा खेळपट्टीवरती पाहतोय. पंचाचा सिग्नल येतोय, आरंभ केला जातोय. गोलंदाजी मार करून स्वरित. महत्वाची मॅच यावेळी मातृछायासाठी असणार आहे. टॉस जिंकला, तिथे क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय आणि क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतल्यानंतर स्वरित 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 यावेळी नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नियम पाटलावरील नियम क्रमांक इथे मोडला गेला. टोटल 22वा नियम मोडला जातो क्रिकेटवरील. 21वा नियम मोडला गेला आणि तिथे 22वा नियम देखील लागू केला जातो की काय येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागेल. व्हाईट बॉल टाकला जाईल का, की अचूक टप्पा, भेदक मारा इथे मारलाय चेंडू, उडवून दिला जातोय. उंच मादा धोका घेत चेंडू हवाई सफर करत, हवाई सुंदरी करत 4 धावांसाठी चालला असेल. या 4च्या मदतीने दुहेरी अंकांमध्ये प्रवेश. धावसंख्या 10. अजून एक फटका, लाजवाब, प्रॉपर टायमिंग, एलिव्हेशन, सर्वच काही जुळ. काय तो फटका, काय त्या 4 धावा, सर्वच काही योग्य मध्ये असणाऱ्या या 4 धावा इथे मिळत आहेत. यावेळी टाकलेला चेंडू, पंच नो बॉलचा इशारा. मातृछाया, आपली छाया आता दाखवा. अशी छाया दाखवल्या तर स्पर्धेचा आणि सामन्यामध्ये रिझल्ट ग्रुप स्टेज मध्ये तुम्ही गडबड आणणार. गडबड चढून चालणार नाही आजच्या रेजिनमध्ये. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कडे सध्या आपण पाहतोय. पहिले षटक संपल्यानंतर 16 ही धावा सध्या मार्गस्थ स्कोर कडे. पहिल्या षटकाचा खेळ संपतो. धावसंख्या 15. गोलंदाजी मार करून विनीतला इथे दाखल केले जाते. आयुष्यामध्ये सरडा राजकारण आणि क्रिकेटचा सामना कधी रंग बदल हे काही सांगू शकत नाहीये. हा चेंडू घुटना टेकला, तमाशा दाखवला षटकाराचा. पण या अंडरम क्रिकेटमध्ये तुमच्या षटकाराला काय महत्व नाहीये मित्रांनो. मातृछाया संघ जर हा सामना जर जिंकला तर नंदिनी स्पोर्ट्स संघ देखील या मॅच मध्ये पुन्हा एकदा ऑन येणार आहे. आणि ह्या चेंडूवरती या डेंजर बॉलरने अशी बुद्धी लढवली आणि या फेमस बॅटमॅनची दांडी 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 उडवली. विकेटचं पतन घडेल. आपण चर्चा होतो मातृछाया मास्टर संघ हा सामना जर इथे जिंकला तर नक्कीच मातृछाया मास्टर संघ टॉप सी मधून टॉप पोझिशनला असेल आणि दुसऱ्या साईडला असेल तो नंदिनी स्पोर्ट्स संघ. आणि जर का मातृछाया संघ हा सामना जर हरला तर त्या ग्रुपमध्ये खूप काही गडबड घोटाळा जरूर केला जाणार आहे. यावेळी केलेला चेंडू होता, चांगली गोलंदाजी इथे केली जाते. एक चेंडू याही षटकातील अजूनही शिल्लक असेल. 4 चेंडू हाताळले गेले, आतापर्यंत कोणतीही धाव इथे खर्च केली जात नाही. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, या पूर्ण मेडल शतक इथे हाताळलं गेलं. विकेट मेडल शतक आपण पाहतोय. विकेट टेकिंग शतक इथे हाताळलं गेलं. कोणत्या प्रकारची धाव इथे दिली जात नाही. धावसंख्या 15. 2 षटकाचा खेळ समाप्त.
सचिन गोलंदाजी मार करून वैयक्तिक पहिलं संघाकडून तिसरं षटक घेऊन दाखल झालं असेल सचिन. पंचांचा नो बॉलचा सिग्नल प्लस 1 टोटल 2 धाबा इथे मिळतील आणि 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 17. तिथे खेळावं लागेल विजयाचा महाखतरा. मातृछाया संघ करणार का? त्यांच्या विरोधात केला गेला या चेंडूवरती खतरा खतरा खतरनाक शेव करायला. या चेंडूवरती बॅकफूट वरती हिरा होता पक्का म्हणून दिला जातो 4 धाब्यांचा PPL चा दे धक्का. या चेंडूवरती डेंजर डेंजर झोन मध्ये आला आणि डेंजर झोन मध्ये आता गोलंदाज देखील मनामध्ये एकच गाणं म्हणत असेल, नको बघूस रागानं तुझे दांडी हित उघडवल्या सचिन वाघानं. नक्कीच सचिन देखील एक वाघ आहे आणि वाघाने केलेली ही विकेटचं पतन सध्या घडलं असेल. विकेट मिळते. महत्वाचा मुरा इथे टीपला गेला जो आक्रमक ठरत चालला होता तो आता तंबूच्या सरळ चाललं असेल. धावसंख्या टीमची टोटल स्कोर खेळत 35 25 2 गडी बाद. नंतर तर चेंडू आडव्या बॅटने अगदी फाईन लेग केला फटका. फाईन लेग रिजन मध्ये चालला असेल चेंडू. डीप मधली एक धाव तिथे अर्जित केली जाते. बरोबर त्या चर्चा केली जाते. चर्चेला उदाहरण कोणाच्या नावावरचं येणार. पुढे एकदा सेम टप्पा सेम रिझल्ट ऍक्शन रिप्ले नमुना. जी हा तिथे नमुना पेश केलाय. धावसंख्या टीमची टोटल 27 27 2 आणि 7. टीमची टोटल धावसंख्या स्कोर वरती 27 आपण पाहतोय. फिरदमडी प्रीमियर लीग 2K25 या बी टाकलेला चेंडू होता. स्वेर डिलिव्हरी स्वेर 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 खेळतोय. बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त दबाव तर तुम्हाला रोखणं गरजेचं असेल. यावेळी टाकलेला चेंडू दांडी गोल केली असेल. विकेटचं पतन होते. एक चेंडू आणि 2 निशाणे म्हणजेच काय हेस्ते उद्ध्वस्त इथे केल्या जातात. ऋत्वी स्पोर्ट आणि सुकाई स्पोर्ट दोन्ही संघांना विनंती करेन फर्स्ट इनिंग संपल्यानंतर नाणेफेक घेण्यासाठी आपण समालोचक कक्षामध्ये या विनंती असेल. गोल्डन डक आणि गोल्डन डकचा शिकार संजय इथे बनला गोल्डन डक. सॉरी अमित इथे बनला गोल्डन डकचा शिकार. पाच गडी बाद. टीमची टोटल धावसंख्या स्कोर करते 28 शेवटची जोडी सध्या क्रीडांगणावरती आहे. या स्पर्धेमध्ये अजून एक इतिहास राहतो की काय, कारण मी पाहत असताना अंडर क्रिकेटमध्ये अजून एक इतिहास इथे घडतोय की काय घडला इतिहास. या स्पर्धेमध्ये पहिल्यांदाच ऑल आउट झालेला संघ यावेळी आपण पाहतोय आणि हॅट्रिक इथे ऑन केली गेली. सतत मिळालेली संधी निर्माण केली. 27 धावा झाल्या.
ओमकार आणि मनीष चला बॅटर सध्या दाखल झाले असेल गोलंदाजी मार करून समर चला पंच पिडप घ्या. ओमकार सध्या प्रॉपिंग केस वरती खेळण्यासाठी सज्ज झाले असेल गोलंदाजी मार करून गोल्डन डक बनवला गेला. पहिल्या चेंडूवरती पहिली विकेट मिळाली. संजय सध्या गोलंदाजीवरती आहे आणि संजय इकडे अनुभव आहे. नंतरचा चेंडू लेगस्टिकच्या बाहेर होता. पंच राजी तोडणकर सर यांचा बॅटबॉलचा इशारा. श्लोकजी कदम यांचा संघ आपण पाहतोय. मातृच्या या मास्टर ब्लास्टर आहे. या चेंडूवरती पालतूमध्ये क्षेत्ररक्षण. पंच राजी तोडणकर सर यांचा नो बॉलचा इशारा. क्रिकेट पटलापर्यंत नियम क्रमांक मोडला गेला ते 21 टाकलेला चेंडू अकुळ टप्पा तिथे मिळाला फटका. चेंडून पाठवून दिला जातोय. चेंडू चालला असेल सीमा रेषा पार. चौकार होता. चौकार नसेल तर हा तिरस्कार. मला सामना जिंकायचा आहे. माझ्या संघाला अडचणीत नाही आणायचंय. अजून या षटकातील 3 चेंडूचा खेळ ते शिल्लक राहिला असेल. नंतर त्या चेंडूवरती चेंडू धावसंख्या 11. नंतर खेळीला फटका अगदी पंचांच्या दिशेने. शेवटचा चेंडू ते शिल्लक राहिले असेल. हलक्यातून खेळीला फटका 4 धाब्यांसाठी झाला असेल. 4 धाबा इथे मिळत आहेत. 4च्या मदतीने धावफलक 15. चौदा रनची आवश्यकता असेल. 15 चेंडू 14 रन. सिद्धेश हा फटका. या फटक्यावरती असंच म्हणावं लागेल. सो ब्युटिफुल सो अलिकेड जस्ट लुकिंग लाईक अप. वाव करणारा फटका होता. अगदी बॅट आणि बॉल याच्यामध्ये टायमिंग खूप काही जुळवलं गेलं. नंतर त्या टाकलेला चेंडू स्वेर डिलिव्हरी बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. गतीमध्ये कंट्रोल करावं लागेल. 20 धाबा जिंकण्यासाठी अजूनही 9 धाब्यांची आवश्यकता असेल. नंतरचा फटका पुन्हा एकदा सेम फटका खेळायचा होता. जो पहिल्या चेंडूवरती खेळला गेला होता. पण सेम टू सेम बनत नाहीये इथे. सेम टू सेम फटका खेळण्याचा प्रयत्न. लेग बायची स्वरूप बदली. 1 धाब्याच्या स्कोर कार्डवरती तयार केली जाणार आहे. या खेळाचा चेंडू पुन्हा एकदा स्वेर डिलिव्हरी बॅट बॉलचा इशारा. सामना जिंकण्यासाठी अजूनपर्यंत जर विचार करायला गेला तर 7 रनची आवश्यकता असेल. या षटकामध्ये सामना संपवण्याचा प्रयत्न गोलंदाजाचा आहे. 9+1 टोटल 2 धावा असेल. सामना जिंकण्यासाठी 5 रन पाहिजेत. फटका चांगला. कॅमेरामॅनची तिसरी तारलेला चेंडू रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या कॅमेरामॅनला हाय हॅलो आणि फॉलो करणारा चेंडू होता. 1 रनची आवश्यकता असताना हा देखील चौकार आणि मातृछाया संघ
संघाची धावसंख्या झाली ती 10. सलग 3 चेंडूवरती 3 चौकार, एक आग उघडणारी फलंदाजी इथे साजिश आपली खेळी आपल्या संघासाठी करायची आहे. गोलंदाजी ट्रॅक करून छोटासा खेळाडू साहिल या चेंडूवरती विकेट घेतली असेल. मधले दांडे तो उद्ध्वस्त केली जाते. सुकाई स्पोर्ट्स संघाकडून नेक्स्ट बॅटर योगेश. षटक संपते. षटक संपल्यानंतर धाव संख्या 23-23. मोठा फटका मागच्या सामन्यामध्ये थोडासा लवकर क्रीडांगणाच्या बाहेर गेला होता आणि तिथे सामन्याचा रिझल्ट जरूर बदलला होता. आणि रिझल्ट बदलल्यानंतर तोच राग इथे आता दाखवायचं असेल. यावेळी टाकलेला चेंडू पंच 9+1 टोटल 2 धाब्यांचा इशारा इथे केला जातोय. प्रवीणजी धुमक सर यांचा संघ आपण पाहतोय. चांगली संघबांधणी केली गेली. नेरसाठी टाकलेला पुढीलचा चेंडू पुढे एकदा पंच सॉरी डिलिव्हरीचा इशारा इथे केला जातोय. कुठेतरी दबाव आलाय कारण नयन एक आक्रमक फलंदाज आहे. द चॉकलेट बॉय म्हणजे ज्याला ओळखलं जातं. यावेळी टाकलेला चेंडू पुढे एकदा वाईट+1 टोटल 2 धावा याही चेंडूवरती मिळत आहेत. वारंवार मिळणाऱ्या 1-1 2-2 धाबा देखील आता महत्वाच्या ठरल्या असतील. या खेळीला फटका क्षेत्ररक्षक ती दखल असेल. चूक करणार नाहीये. चुकीला माफी नाहीये. क्रिकेटवरती आपण चांगलंच ओळखलं असेल. यावेळी टाकलेला पुढे एकदा चेंडू लेगशिकच्या बाहेर जाणार होता. पंच स्वेरी डिलिव्हरी व्हाईट बॉलचं इशारा इथे दिलं जातोय. अतिरिक्त धाबा वारंवार इथे मिळते. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका अगदी रडारमध्ये सापडलेला चेंडू होता. रडारमध्ये सापडलेला चेंडू बॉर्डरलाईनच्या बाहेर पाठवला गेला. पुढे एकदा वाईट+1 टोटल 2 धाबा. नंतरच्या चेंडूवरती सेव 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 केला गेला चेंडू. वाईट+1 टोटल 2 धाबा याही चेंडूवरती मिळत आहेत. धावफलक पोहोचले असेल 43 धावफलकावरती. आणि आता आमचं स्कोअर टेन्शन मध्ये आला असेल. 9+1 टोटल 2 धाबा याही चेंडूवरती मिळत आहेत. स्कोअर टेन्शन मध्ये आलाय. कुठे लिहू कारण गोलंदाजाने एवढे चेंडू फेकलेत की काहीच बोलू शकत नाही. या चेंडूवरती चौकर असेल आणि चौकरीच्या मदतीने धावफलक पोहोचले असेल तब्बल 49. 26 धाबा या स्पर्धेतील सर्वात महागडे शतक.
कर्तव्य बी दाखल झालं असेल आणि कर्तव्य दाखवत असताना पहिला चेंडू वाईट प्लस सिक टोटल 2 धावांसाठी मोजला जातोय कर्तव्याचा नेक्स्ट बॉल अगदी रडार मध्ये बाहुबली आहे नाम तो सुनाई होगा अब तो काम बघायचे आता तेच काम इथे दाखवून दिलं जाते नाम समगे फ्लावर चमजे का मैं तो फायर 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 करावं लागेल आता पहिल्या चेंडूवरती फायर झाला दुसऱ्या चेंडूवरती सन्मान इथे दिला जातोय तिसऱ्या चेंडूवरती पाहायचं असेल ब्लॉकल पद्धतीचा चेंडू तिथे एक म्हणजेच काय साईक रोटेट केली जाते साईक रोटेट करून वारंवार नयन धावसंख्या झटपट वाढत चालली असेल 12 वाजून 40 मिनिटांचा कालावधी झाला ही वेळ ठरली कोणासाठी चेंडू पुन्हा एकदा 4 धावांसाठी नयन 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 चांगली खेळ केली चौकारीच्या मध्ये धाव फलक 63 वरती आणि 64 जाऊया सामन्याच्या दिशेने यावेळी फील पटका घुटना देख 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 डब्बे में डब्बा डब्बे में केक घुटना देख तमाशा देख 4 धाब्यांचा तमाशा इथे दाखवून दिला जातोय क्रिकेटमध्ये आपल्याला व्हॉलीबॉल फुटबॉल अनेक खेळ आपण करताना पाहायला भेटलेत त्यातला एक खेळ इथे दाखवून दिला गेला नंतर त्या चेंडूवरती पुढे एकदा लाजवाब आहे डिक्लेअर मधले एक धाब इथे मिळणार असेल फटका लाजवाब होता नयनच्या विरोधात आक्रमक व्हायचं हे काढे हल्ला दुसऱ्या डल्ला इथे मारायचा तोच यावी पाहायचंय नंतरच्या चेंडूवरती पुढे एकदा हलक्या तरी खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय इथे धाबा मिळत नसेल संघासाठी रोखला जातोय नयन आपल्या संघाचा आधारस्तंभ इथे बनत चालला असेल लोकल बॉय नयन यावेळी खेळला फटका वारंवार हा 4था चेंडू असेल या मॅच मधला आमच्या समर्थन कक्षामध्ये आलेला प्रेक्षकाकडे वारंवार होणाऱ्या चुका षटक संपतोय धावसंख्या 7 जवळ सामन्याच्या दिशेने पुढे एकदा खेळला फटका क्षेत्ररक्षक तिथे दखल असेल लॉंगॉन मधला क्षेत्ररक्षक टेटरसचा आहे यावेळी टाकलेला चेंडू मोठा फटका प्रेक्षक गॅलरीमध्ये जाणारे चेंडू तिथे देखील 4 धाबा वसूल करत आहेत या षटकातील शेवटचा एक चेंडूचा खेळ शिल्लक राहिली असेल यावेळी टाकलेला चेंडू पंच स्वेरी डिलिव्हरी बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय एक क्षेत्ररक्षक चालाक आहे चालाक ब्रो डेड बॉल असेल डॉट बॉलचा इशारा येतो षटक संपते 2 षटकांचा खेळ समाप्त धावसंख्या 17
चला सम्राट 007 पहिले 2-0 आपल्यासाठी काढले जाते आणि 7ची पेनल्टी लागेल. आपलं कर्णधार आमच्यापर्यंत येऊ द्या. पहिला चेंडू मस्त अगदी गोलंदाजी ट्रॅक वरती आपण गोलंदाज पाहतोय. चला सम्राट 11-007 कर्णधार. चेंडू 4 धावांसाठी पाठवला जातो. 4 धावांचा चेंडू इथे प्रवास करेल. सम्राट 007 ने टॉस जिंकलाय. सिलेक्ट द बॅट फर्स्ट. म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा फलंदाजी करायला लागणार. भैरी भगवती संघ आपण पहिल्यांदा फलंदाजी करणार आहे. स्ट्रॅटेजी आणि प्लॅन पहिल्यांदा फलंदाजी सम्राट 11 संघाने जिंकली आहे. भैरी भगवती संघाला पहिल्यांदा गोलंदाजी करावी लागणार आहे. प्लॅन चर्चा इथे आखली जाणार आहेत. या टप्प्याचा बॉल बाउन्सर ज्या प्रकारे ह्या पाण्यात तसा चेंडू आला त्याच्या अंगावरती आणि तिथे बाद ठरलं असेल. धावपलक पोचलंय 22. सामना थोडासा लांब चालला असेल. 38 रनची आवश्यकता असेल. चला सम्राट 007 आपले तयार ठेवा अन्यथा पेनल्टी असेल. कारण हा सामना संपल्यानंतर आपण त्वरित क्रीडांगणाच्या दिशेने येणार आहे. धावसंख्या 30. सामना दूर आहे. जे काही करायचं उद्याच्या दिवसामध्ये भले का थेटच ठेवायला होईना ते चौकार मारूया आपण. तेच केले जाते. अजून एक चौकार इथे मारला गेलाय. सामना जिंकलाय. अप्रतिम खेळी तिथे केली. त्याच्या माध्यमातून नयनच्या माध्यमातून झाली खेळी दमदार शानदार. महागोळा 4 धावांसाठी दणदणीत चौकार.
आता मॅचचा मॅन ऑफ द मॅच सुकई स्पोर्ट्स संघाचा जो ठरला होता त्याच्यावरती बहारदार खेळ आपण पाहिला होता. त्याला जेतूची सन्मानित केलं जाते. मुख्य व्यासपीठावरती आपण पाहतो त्याचा सन्मानित केला जातोय. आणि सलग तिसऱ्या चेंडूवरती तिसरा दणदणीत खणखणीत ड्राबर फिरवायला चौकार. 3 चेंडूवरती 3 चौकार. या वेळेला चेंडू चांगल्या झोन मध्ये इथे होता. डॉट बॉलचा सिग्नल इथे दिला गेला असता पण यशस्वी चुकला त्यामुळे डॉट बॉल इथे ग्राह्य होऊ शकत नाहीये. एकदा डिक्लेअर क्षेत्रामध्ये मोजले तर ते धावसंख्या 13 वरती असेल. या वेळेला चेंडू बॅटचा ओपन केला गेला होता. यशस्वी तिथे प्रबल बनला असेल. मानस एक रेड कंप्लीट केली आहे. धावसंख्या 1च्या मदतीने 14. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. सम्राट 007 संघाचे संघमालक यांच्या चेहऱ्यावरती नक्कीच प्रशांतदा कांबळे यांच्या चेहऱ्यावरती असं येणार कारण हा सामना जो जिंकावा लागेल. काही होऊ शकतं. वेद गोलंदाजीवरती दाखल झालेला वेद पहिल्या चेंडूवरती डॉट बॉलचा वेद इथे घेतला असेल. आर्यन उभं होता सितारा. आर्यन रायझिंग स्टार अप. रायझिंग स्टार अप पिरदवणे म्हणजे ज्याच्याकडे पाहिला जातो तो आर्यन यावे आपण पाहिलंय. पंच बॅट बॉलचा इशारा दिला जातोय. शिक्षकाला भूल देण्याचा प्रयत्न इथे आर्यन करतोय पण गोलंदाज जिनसिंग आउटस्विंग खेळण्याचा प्रयत्न होता. अकू टप्पा तिथे पाहिला. अकू टप्प्याच्या बॉल वरती पाठवून दिला चेंडू. शॉर्ट ऑफ द डे इथे सजवला जातोय आणि या चेंडूवरती आर्यनची दांडी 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 गुल. नवीन बॅटर सूरज सध्या दाखल झाले असतील आणि सूरजने पहिला चेंडू खेळत असताना अलंड कार्पेट हा पटके चॉईस केला गेला होता. तिथे निर्धाव चेंडू येईल. धावसंख्या अडून राहिली असेल 20 वरती आणि त्यानंतरच्या चेंडूवरती पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. षटक संपते दुसरं. धावसंख्या टीमची टोटल 20. मानस महत्व समोरा हुकमाचा एक वापरला गेलाय आणि पहिल्या चेंडूवरती प्रहार इथे मारला गेलाय. क्षेत्ररक्षक थोडंसं चेंज करावं लागेल. लेग साईडला इथे तुम्हाला 3 क्षेत्ररक्षक आणावे लागेल. अजूनपर्यंत ऑफ साईडला देखील 3 क्षेत्ररक्षक ठेवलेत. यावेळेला चेंडू डब्बे में केक घुटना देख फटका देख. तसंच फटका इथे बाहेर ठेवला गेला होता. चेंडू गेला सीमारेषा बाउंड्रीच्या बाहेर. 4 धाब्यांसाठी नंतरच्या चेंडूवरती निर्धाव चेंडूचा इशारा इथे दिला जाणार आहे. डॉट बॉल येतोय. डॉट बॉल आल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या स्कोर खेळपट्टी आपण पाहतोय. सध्या मार्गस्थ झालेली धावसंख्या 28-28. कुठेतरी चांगलं जगडून ठेवले देखील जाते. वाह भाई वाह, क्या मजा आने वाला है इस सामने में. मजा नक्की चेंडू परफेक्ट टार्गेट. ब्लॉकलचा चेंडू इथे सजवला आणि दोघांमध्ये पाहायला भेटलं ते घमासान युद्ध. बोल्ड आउटच्या स्वरूपामध्ये जाणार बाहेर. कोण तो आणि पहिल्या षटकामध्ये असं वाटलं होतं की सामना सम्राट 11 संघाच्या बाजूने सम्राट 007च्या बाजूने जाईल की काय, पण नाही, गणित बदलली आहेत. यावेळी टाकलेला चेंडू हलक्या तरी खेळण्याचा प्रयत्न
तिथे षटक संपते आणि षटक संपल्यानंतर धावसंख्या टीमची टोटल 28. पहिला चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. डिक्लेअर चित्रामधली एक धाबी तिथे घोषित केली जाणार आहे. एक धाबे देखील तुमच्यावरती विश्वास दाखवावा लागेल आणि तीच एक रन इथे मिळते. एक रनच्या मदतीने धावफलक 29 या चेंडू इन्सी होणार होता. हेसन सभे तिथे घेणारा चेंडू इथे अप्रतिम टप्पा मेंटेन केला गेला. सुहास इथे दाखल झाले असेल. काय करतो या चेंडूवरती पाहायचं असेल. सुहासने खेळीला फटका थोडस बॅट ने आला. चेंडूवरती एक रन इथे मिळते. नंतरच्या चेंडूवरती बॉक्स आउट. टीमची टोटल धावसंख्या स्कोर करण्यावरती आपण पाहतोय सध्या 30 वरती आहे. चार गडी बाद धावसंख्या टीमची टोटल स्कोर करण्यावरती सध्या आपण 30 पाहतोय. शेवटच्या चेंडू असेल आणि शेवटच्या चेंडूवरती धाव मिळत नाहीये. बॅटमॅन बोलला आरामात जातो मी. शेवटी आरामातच गेला. तिथे संपलं असेल. निर्णायक 4 षटकांचा केस समाप्त. धावसंख्या 30 आणि 31 रनची आवश्यकता असेल सामना जिंकण्यासाठी. सूरज तो उद्या उगवेल का त्याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. सूरजचा पहिलाच बॉल बॅकफूट वरती आला. वाकडे तिकडे बॅटबीटचा हिरवर वापाला. दूर दूर मारेगा बाई झुकेगा नाही साला. असा फलंदाज घेऊया पण माणूस पाहतोय. कोथवडे परिसराला बिलॉंग करणाऱ्या कोथवडे गावाची आन मान शान. याही चेंडूवरती फटका लाजबाब होता. स्कोर लाईक रिजन मध्ये तरलेला चेंडू इष्टच्या खबर मध्ये डिक्लेअर मधली एक धाबी ते अर्जित केली चेंडू रे. धावसंख्या 5. याही चेंडूवरती सुरेख फटका असेल. एक रन देखील महत्वाची इथे ठरणार असेल. एक रन मिळते. एक मध्ये ते धावफलक पोहोचले असेल 6 म्हणजेच ते 6 या धावसंख्येवरती. नंतरचा चेंडू देखील पंचांनी नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नोबलचा डिसिजन इथे दिले जातोय. जी बरोबरच्या 9 लाईनीवरती चेंडू पडला गेला. त्यानंतर त्या चेंडूवरती सत्याची भाषा इथे बोलली गेली. सत्य काय होतं. सत्य कडू असतं आणि सत्य कडूच जाणार तुमच्यासाठी. चौकार दिला जातोय. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा यावी पाहायचे. 9+1 टोटल 2 धाबा मिळतील. 2 धाबा मिळाल्यानंतर धावफलक स्कोरर सांगतायत की 13 वरती आमचे 3-13 भाजवले. त्या चेंडूवरती सुरेख फटका असेल. 1 रन मिळते. धावसंख्या टीमची टोटल 14. 15 चेंडू आणि 17 रनची आवश्यकता असेल सामना जिंकण्यासाठी.
पहिल्या चेंडूवरती चौकार, दुसऱ्या चेंडूवरती देखील चौकार. सलग 2 चेंडूवरती 2 चौकार. धावफलक स्कोरवरती 22. तिसऱ्या चेंडूवरती देखील सेव्ह केला जातोय. स्मॅश डिलिव्हरी इथे गेली. व्हॉलीबॉलचा खेळ इथे पाहायला भेटला. हा चेंडूवरती चौकार जरूर ठोकला जाणार. चेंडू 4 धावांसाठी जाणार असेल. शेवटचा चेंडू शिल्लक असेल. धावसंख्या टीमची टोटल 26-26. परत ब्लॉकरचा चेंडू डॉट बॉल येतोय. षटक संपते. धावसंख्या 26-26. सामना जिंकण्यासाठी 10 चेंडू आणि 5 रनची आवश्यकता असेल. 10 मध्ये 5 या बनवाव्यात लागतील तुषार. आणि आतापर्यंत सम्राट 007 हा 2 सामने जिंकलाय. तर दुसऱ्या सेटला सुकर स्पोर्ट्स संघ देखील 2 सामने जिंकलाय. आणि हा सामना मॅच विन आहे. जर का भैरी भगवती संघ हा सामना जिंकला तर गडबड होणार आहे. या चेंडूवरती टाकलेला चेंडू पायावरती आदळला असेल. डिक्लेअर क्षेत्रासाठी चाललाय. 9 चेंडू आणि 4 रनची आवश्यकता आहे. 9 या चेंडूवरती 4 धावा. हा सामना भगवती संघाने जिंकला असेल. भैरी भगवती संघाने सामना जिंकलाय. थँक्यू. चला, 3 संघाचे कर्णधार सम्राट 007 सुकाई स्पोर्ट, भैरी भगवती संघाचे कर्णधार पंचांपाशी या पोचा. तर तिसऱ्या गटातून 2 संघ क्वालिफाय झाले असतील. मातृछाया आणि नंदिनी स्पोर्ट्स संघ, म्हणजे तिसरा सी गट आपला हा कंप्लीट झाला असेल. आणि डी गटामध्ये थोडीशी कॅल्क्युलेटरमध्ये आपण जर विचार करायला गेला तर सम्राट 007 2 सामने जिंकलेत. तर दुसऱ्या सेटला सुकाई स्पोर्ट्स संघ देखील तिथे 2 सामने जिंकला असेल. आणि भैरी भगवती संघ तिथे देखील 2 सामने जिंकले. 3 संघांचे कर्णधार क्रीडांगणाच्या दिशेने या. 3 संघांचे कर्णधार शुभम सोनर आपल्यापर्यंत सूचना सांगेल. मी देखील पूर्ण प्रेक्षक वर्गांना सांगतो, जी पहिली चिठ्ठी उचलली जाईल ती पहिली चिठ्ठी उचलली जाणार ती डायरेक्ट क्वालिफाय होईल. आणि त्या 2 चिठ्ठ्या उरतील त्याच्यामध्ये एक सामना खेळला जाईल. त्यातून दुसरा संघ आपल्याला क्वालिफाईड डी गटातून पाहायला भेटणार आहे. बघूया काय घडतंय काय बिघडतंय, कोणता संघ इथे ठरणार. पहिला क्वालिफाय होणारा संघ छोटी परी सध्या मैदानाच्या दिशेने आली आहे. परी कोणाचं उघडणार नशिबाची घरी, पाहायचंय कोण असणार आहे. परीच्या नशिबातली भाग्यवान विजेता कोण इथे ठरणार आहे. 3 चिठ्ठ्या उडवल्या जातात. शुभम सुंदर आपण पाहतोय 3 चिठ्ठ्या उडवल्या गेल्या, त्यातील 1 चिठ्ठी उचलायची आहे. आणि 1 चिठ्ठी कोणाची आहे, नाव आहे संघाचं. सुकाई स्पोर्ट्स संघ हा क्वालिफाय झाला असेल. आणि 2 संघांमध्ये आता सामना होणार. सम्राट 007 आणि भैरी भगवती संघ, या 2 संघांमध्ये आता सामना होणार. आता सामना परतच होणार असं वाटतंय. आता रिझल्ट थोडासा चेंजेस असणार आहे, यामध्ये जरूर पाहायला भेटणार आहे. चेंजेस रिझल्ट जरूर पाहायला भेटणार आहे. चला, दोन्ही संघांचे कर्णधार नाडपे घेण्यासाठी समालोचक कक्षाच्या दिशेने या. चला, सम्राट 007 संघाचा कर्णधार विनंती असेल. भैरी भगवती स्पोर्ट्स संघाचा कर्णधार विनंती असेल की लवकरात लवकर आपण या. भैरी भगवती संघाने नाणेफेक जिंकले. सिलेक्ट टू द बॅट फर्स्ट. आजच्या रणनीतील शेवटचा सामना ज्याच्याकडे खास लक्ष राहिलंय. तर 3 संघ
मातृछाया मास्टर, नंदिनी स्पोर्ट आणि सुखई स्पोर्ट संघांचे तिन्ही कर्णधार. आपण घरी जायचं नाही, आपणास विनंती असेल आपण इथेच थांबा. यानंतर क्वालिफायसाठी देखील चिठ्ठ्या उचलल्या जाणार आहेत. याच्यामध्ये जिंकणारा अजून एक संघ तिथे आपल्याला पाहायला भेटणार आहे. कोणता संघ असणार आहे? सम्राट 007 झिरो फिगरचे हिरो ठरणार का ते आपण पाहायचं असेल. हा सामना परत खेळायचा आहे. जेव्हा आता पहिल्यांदा फलंदाजी करावी लागेल भैरी भगवती संघाला. 2 हुकमाचे 1 सध्या किडंगरीच्या दिशेने वाटचाल करत आहेत. चल्लीस प्ले आश्चर्यातील शेवटचा सामना. सम्राट 007 संघाचा तुषार झिरो फिगरचा हिरो. झिरो फिगरचा हिरो या चेंडूवरती एक रन इथे मिळणार आहे. म्हणजे पहिल्या चेंडूवरती तब्बल 3 धावा मिळतील. असंच गणित इथे ठरेल. ते तुषार पुढे एकदा मीडियम पीस. तुषार थोडंसं हुशार इथे ठरत नाही. या तुषारला हुशार करावं लागेल, मानसला पाठवावं लागेल. या चेंडूवरती खेळला फटका झालंय. तेलही गेलं, तूपही गेलं. हाती काय आलं? 4 धाब्यांचं धुपाटणं आणि गोलंदाजाच्या टिंब आपल्याला खावं लागलेत. म्हणजेच काय आता ते करावं लागेल, विसरावं लागेल तुम्हाला आता. कारण क्रिकेटवरती छोट्या मोठ्या अशा चुका वारंवार त्या घडत असतात. यावेळी बाईट प्लस 1 टोटल 2 धाबा इथे मिळणार आहेत. बायपन आणि गेटवर जसं फ्री दाबा दिवाळीची ऑफर ज्याप्रमाणे दिली जाते, दिवाळीचं पॅकेज जसं दिलं जातं तसं दिलं गेलं होतं. या चेंडूवरती अगदी सुरेख फटका खेळला जातोय. हा मानस आहे ना, हा शांत खेळाडू आहे. शांत, संयम आणि मग निरीक्षण. योग्य त्या टप्प्यामध्ये कार्यक्रम कसा करायचा हे त्याने ठरवून चांगलं चाललं असेल. 1 चेंडू या षटकातील शिल्लक राहिले असेल. षटक क्रमांक 1 सध्या आपण पाहतोय. या चेंडूवरती चौकार कार कार आकार दिला चेंडूला. चेंडू चौकाराच्या दिशेने पाठवून दिला जातोय. षटक 1 चा खेळ समाप्त. धावसंख्या 21-21. धावसंख्या 21-21. पहिला चेंडू सूरजच्या गोलंदाजीवरती चढवलं जाणारं आक्रमण 4 धाबांसाठी असेल. धावसंख्या 25-25. फिरदवंडी प्रीमियर लीग 2-5 बरोबर दुसरं. नंतरच्या चेंडूवरती पुढे एकदा गोलंदाज गडबड करतोय. ते गडबड करून चालणार नाहीये मित्रांनो. हडबडी या खडबडी तो हडबडी. इथे हडबडी मानावी लागेल. सिंगल इथे प्राप्त केली जाणार आहे. डिक्लेअर क्षेत्रामध्ये मिळणारी सिंगल इथे असेल. धावफलक स्कोर खडबडी 26-26. नंतरच्या चेंडूवरती अगदी हसवत चेंडू टाकवायचं होतं. चेंडू हसवत फसवत 9+4 टोटल 5 धावा मिळतात या चेंडूवरती. चुका घडायला लागल्या आहेत. संघाचं रूप बदललं. जसे 12 वाजल्यानंतर वेळ सगळं बदलतं तसं सम्राट 007 संघाचं सर्व बदललं. 12 वाजेच्या आतमध्ये 2 सामने खेळले होते. दोन्ही सामन्यांमध्ये चांगला विजय मिळाला होता. आणि त्यानंतर 12 वाजल्यानंतर सर्व सामने खेळत असताना कुठेतरी अडचणीमध्ये आला असेल. हा चेंडू वाईट प्लस 1 टोटल 2 धाब्यांसाठी असेल. नंतर त्या चेंडूवरती 4 धाबा असतील या चेंडूवरती. धावसंख्या 38.
आर्यन सध्या गोलंदाजी मार्कवरती दाखल झालं. पहिला चेंडू चौकारासाठी, दुसरा चेंडू बॉक्स आउट इथे ठरणार आहे. माणूस बॉक्स आउटचा शिकार. गोल्डन डक झेल पकडलाय. हॅट्रिक ऑन आणि हॅट्रिक चेंडूवरती चौकार मारला गेलाय. या चौकाराच्या मध्येने धाव फलक 46 अंकांवरती जाऊन पोहोचले असेल. टप्प्याचा बॉल मोठा प्रयत्न केला गेला नाहीये. धावसंख्या 46, 3 चिटक्याचा खेळ समाप्त. धावसंख्या 46. आणि बॉक्स आउट इथे बनणार आहे. कोण आला रे, कोण आला? या क्रीडांगणाचा वाघ आला, वाघ. घायल वाघ आहे. अनुज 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 इथे अनुजला दाखल केले जाते. सध्या अनुज दाखल झालं असेल, बाहुबली असं अनुज. आणि अनुज म्हणजे पहिल्यांदाच बोललो होतो, कोण आला रे, कोण आला? या क्रीडांगणाचा ढाण्या वाघ आला. अरे ढाण्या वाघ म्हटल्यावरती काय, कॉलर थोडीशी टाईट झाली आणि आता अजूनच टाईट केली आहे. या चेंडूवरती पुन्हा एकदा चौकार, चौकार, कार कार कार. याही चेंडूवरती चौकार मिळालाय. या चौकाराच्या मदतीने धाव फलक स्कोर खेळवरती आमचे स्कोरर सांगतायत. दुनिया षटकातील 2 अनुज अनुज ढाण्या वाघ आहे, ढाण्या वाघ. सलग 3 चेंडूवरती 3 चौकार. हाला कुठे लपवून ठेवला होता रे? आता विकेट पडली असेल, पण काम केलं. छोटीशी बारी होती, इम्पॅक्टफुल खेळी आणि धावा बनवल्या गेल्यात. जर विचार करायला गेलात तर 58 धावा बनवल्या गेल्यात आणि 59 धावांचं लक्ष्य, भलं मोठं टार्गेट आहे. जमी सामन्याच्या दिशेने तुषारसाठी पहिला चेंडू. पंच वाईट +1, टोटल 2 धाब्यांचा इशारा इथे दिला जाणार आहे. अतिरिक्त धाब्यांचा श्री गणेश इथे झालाय. तुषार बॉल चेक करतोय, म्हणजेच काय हुशार म्हणलाय तुषार. बॉल फुटलाय बिटलाय का बघत नाहीये. आता हाणामारी करावी लागेल. या चेंडूवरती हाणामारी केली आहे. पाय ठेकला, एक पाय ठेकला, बैठके शॉट मारला आणि बैठके शॉट वरती 4 धाबा इथे वसूल केल्या जात आहेत. या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 59 धावांचा पाठलाग करत असताना 6 धावसंख्या स्कोर खेळवरती लागली. नंतरच्या चेंडूवरती प्रत्येकदा मीडियम पेसर. या चेंडूवरती मोठा फटका, नो चान्स एनी प्लेयर, बॉल फॉर द विकेट. चौकार. आणि चौकार गेल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या 11.
एवढ्या खेळीला पुढे एकदा चेंडू चौकारीच्या दिशेने मिड विकेट बडलांच्या बाहेर 4 धाबा. टीमची टोटल धावसंख्या स्कोर करवरती 16. 15 चेंडू आणि 43 रनची आवश्यकता आहे. 15 चेंडू आणि 43 रन पाहिजेत. 14.33 सरासरी इथे तुम्हाला आखणे गरजेचं आहे. 33 सोडून द्या. गोलंदाजी मार करून छोटासा वेद घेणार काय त्यांचा वेदचा पहिलाच बॉल खबर मध्ये बाहेर दिलाय पाठवून. 59 धाबा इथे मारायचे असतील विजयासाठी. त्याच पाठलाग करत असताना त्याचा पाठलाग करायचा आहे. महत्वाचा मोरा सध्या प्रॉपिंग किस वरती आहे. आर्यन उभरतो सितारा रायझिंग स्टार ऑफ द पिरदवणे या हे चेंडूवरती चेंडू चौकारासाठी ते पुन्हा एकदा खेचला जातोय. चौकार कार वसूल केलाय. या चेंडूवरती देखील एका धावेचा कर इथे वसूल केला जातोय. आणि वारंवारता शुभम सोनार सुद्धा कॅल्क्युलेटर करतायत. कोणता सामना कसा लाभायचा याची चर्चा चालली आहे त्यांची. चर्चेला उद्या कोणाच्या नावाचं येणार, उद्याच्या रजनीमध्ये कोण ठरणार पिरदवणे प्रीमियर लीग 2025चा महाविजेता. तब्बल 8 संघ इथे असणार आहेत. त्या संघांमध्ये उद्या लढत होणार बॅट बॉलची शर्यतीपर्यंत क्रीडांगणामध्ये. उद्या या दिवसामध्ये खूप बक्षिसांची लयलूट इथे घडणार. काय घडणार काय बिघडणार. या चेंडूवरती बिघडवलाय आर्यनने खेळ बिघडवलाय. वेदच्या चेंडूवरती वेद घेतोय. चौकार खेचत चाललं सध्या. आणि या चेंडूवरती देखील अजूनही धाब्यांची आवश्यकता असेल. 30 धाबा झाल्यात. मानस येई तो मानस आहे. तो मानस सध्या गोलंदाजीवरती दाखल झालाय. मानसचा पहिला चेंडू व्हाईट बॉल साठी इथे मोजला जातो. 28 धाब्यांची आवश्यकता असेल सामना जिंकण्यासाठी. 14ची सरासरी इथे आखावी लागेल. या चेंडूवरती पुढे एकदा व्हाईट बॉल. हा आर्यन सांगतो पंचांना असं काहीतरी केला ना आर्यन देणार. पंच व्हाईट बॉल देणार आहेत. आर्यन देखील प्रेशरला. आर्यनला माहिती आहे मला सामना जिंकायच्या. उद्याच्या दिवसामध्ये मला या स्पर्धेमध्ये अंतिम विजेता म्हणून पटकवायचे पद. या चेंडूवरती पाहायचं असेल चेंडू डिक्लेअर क्षेत्रामध्ये एक धाब्यासाठी चाललाय. परफेक्ट 2 टार्गेटची गोलंदाजी सध्या गोलंदाजी मार करून करतोय मानसने केलेला हा चेंडू चौकारासाठी पाठवला जातोय. या सामन्यामध्ये सामना जवळपास नेण्याचा प्रयत्न इथे करेल तुषार. आणि तुषारकडची शब्द असेल पुढे एकदा मीडियम पेसर गोलंदाजी मार करून मानस. या चेंडूवरती चौकार येतोय आणि तुषार बनला इथे हुशार. 7 चेंडू आणि 18 रनची आवश्यकता असेल. 7 चेंडू 18 रनची आवश्यकता सामना जिंकण्यासाठी. हा चेंडू इथे निर्धाव चेंडू येणार आहे. आर्यन काहीतरी सांगतोय नॉनस्टॉप चेंडू असं काहीतरी करतोय. काय करतोय बघत पासून काही समजत नाहीये. 6 चेंडू सामना जिंकण्यासाठी 18 रनची आवश्यकता असेल. जबरच्या दिशेने यावेळी टाकलेला चेंडू स्वेरी डिलिव्हरी. स्कोरर दादांना आमच्या जागा करणारा चेंडू होता. स्कोरर दादा म्हणतात की माझं लक्ष आहे मी मायनस करणार आणि मायनस देखील केल्या जात आहेत. या चेंडूवरती चौकार हा कार आहे. हा तिरस्कार आहे. सामना जिंकण्यासाठी 5 चेंडू आणि 12 रनची आवश्यकता आहे. चला गेम ऑन. प्रेक्षक आहेत ना. प्रेक्षक थोडेसे गारटलेत. गरमी आहे पण थोडीशी थंडी काय काय त्यांना लागते आहे. पण आता ऊब घेणार सामना. अनुज गोलंदाजीवरती दाखल झालाय. कोणती रणनीती इथे मात्र आखली जाणार आहे. 5 चेंडूवरती 13 रन आवश्यक. पहिलाच बॉल
डिक्लर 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 मधले एक धाव. 4 चेंडू आणि 11 रनची आवश्यकता असेल. 4 चेंडू 11 रन. टप्प्याचा बॉल. एक्स्ट्रेक्षक चालाक ब्रो. हा एक्स्ट्रेक्षाने बॉल सोडला म्हणून मित्रांनो स्ट्राईक रोटेट नाही झाली. मानस तुला बडबडून चालणार नाहीये. जर बॉल अडवला असता तर स्ट्राईक रोटेट झाली असती. 3 चेंडू आणि 10 रनची आवश्यकता असताना हा चेंडू वाईट बॉल इथे दिला जातोय. तीन चेंडू आणि 9 रनची आवश्यकता असेल. सामना संपला नाहीये मित्रांनो. गेम इज ऑन. पैसा वसूल झालाय. रामा रे रामा. हा झालाय क्रिकेटचा असली ड्रामा झाला हा चेंडू हलक्यात आणि चौकार. हरियाण यही तो टेलर था. पिक्चर में बाकी है दोस्त. 2 चेंडू 5 धावांची आवश्यकता आहे. 2 मध्ये 5. 5 2. 5 जिंकणार की 2 जिंकणार. 2 जिंकणार की 5 जिंकणार. सामना क्रिकेट जिंकणार याच्यामध्ये काही गडबड नाहीये. या चेंडूवरती नौशेखेडला विकेट मिळणार. 1 चेंडू आणि 5 रनची आवश्यकता. सामना कंपल्सरी चेस. अनुज तुला डोक्यावर घ्यायचं असेल ना तर नीट बॉल टाक. 1 चेंडू 5 रनची आवश्यकता. काय करशील माझा बाबा. एकामध्ये 5. पुढे एकदा नाचतोय डान्सिंग द विकेट. नो बॉल. बाई का प्रकार. डीजे. चला खेळ होता. खेळ म्हटलं की हार जीत नेहमीच असते. एक जिंकल्याशिवाय एक हरत नाहीये मित्रांनो. चला जाऊ द्या. 4 संघ विनंती असेल. मातृछाया, नंदिनी स्पोर्ट, सम्राट 007 आणि सुखई स्पोर्ट. चला 4 संघांचे कर्णधार खेळपट्टीवरती दाखल व्हा. 4 संघांचे कर्णधार. चला 4 संघांचे कर्णधार विनंती असेल. 4 संघांचे कर्णधार आपण आलात. 4 हात वर येऊ द्या. 2च आलेत. 3रा संघ आणि 4था संघ कुठे आहे. सम्राट देणार वेट. विशाल भारती सर आपणास विनंती करेन आपण कॉम्बॉक्स मध्ये या. विशालजी भारती सर. चला कॉम्बॉक्स मध्ये या. विशालजी भारती.
तर 2 चिठ्ठ्या उचलल्या गेल्या मातृछाया मास्टर आणि सुकाई स्फोट यांच्यामधील क्वार्टर फायनलसाठी होणारा हा उद्याच्या दिवसामध्ये पहिला सामना असेल. तर दुसऱ्या सेटला सम्राट 007 वर्सेस नंदिनी स्फोट संघ आणि टोटल 4 संघ ह्या आजच्या रजनीमध्ये आपल्याला सापडले. टोटल 8 संघ आतापर्यंत आपल्याला सापडलेले पाहायला भेटणार आहे. OND स्पोर्ट, रुद्र स्पोर्ट, आर्यन स्पोर्ट, अवनी स्पोर्ट, मातृछाया, सुकाई स्पोर्ट, सम्राट 007 आणि नंदिनी स्पोर्ट हे 8 संघ आपल्याला क्वालिफायरसाठी गाभलेले संघ पाहायला भेटणार आहे. तर या सर्व संघांना अभिनंदन करेल. उद्या ठीक 8 वाजता सामन्याला सुरुवात केली जाणार आहे याची आपण नोंद घ्या. सर्व खेळाडू आपण 8 वाजता परफेक्ट यायचं, अन्यथा आपल्या संघासाठी पेनल्टी लागली जाईल. उद्याचा अंतिम दिवस आहे, कोणत्याही प्रकारची हायगाई तुमची घेतली जाणार नाही याची आपण नोंद घ्या. सर्वांना शुभरात्री, गुड बाय. आणि आता तर मॅचचा मॅन ऑफ द मॅच द्यायचा आहे. वेट, आता तर मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार द्यायचा आहे. आणि आता तर मॅचचा मॅन ऑफ द मॅच तुषार, पुढे एकदा ठरतोय तो हुशार. असा मॅचचा मॅन ऑफ द मॅच तुषार. 11 चेंडू आणि 33 धाब्यांची अशी खेळी आणि गोलंदाजी करत असताना 20 फटक गोलंदाजी ठरली तिथे महत्वाची. तब्बल 7 चौकऱ्यांची आतिषबाजीच्या बॅटमधून पाहिली होती. तो तुषार, चल मित्रा पटकन यायचं असेल तुषार. आणि आजच्या दिवसातील सर्व सामने इथे संपलेत म्हणून आपण जाहीर करूया. सर्वांना शुभरात्री, गुड नाईट अँड टेक केअर.